रूपं सहगन रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगन ललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्व भक्तांना. आपल्या भक्ती सदाचार क्लासमध्ये सर्वांचं इस्कॉन बेंगलोरच्या वतीने मी हार्दिक हार्दिक स्वागत करते. आता आपण आपला जो आजच्या अभ्यासक्रमामधला भाग आहे, तर आपलं दुसरं जे मॉड्यूल आहे ना, तर त्याच्यातला शेवटचा अवतार आपण कल्की अवतार अभ्यासतो आहोत आणि त्याच्यातले अगदी शेवटचे 4 स्लाइड्स उरलेत, पण ते अत्यंत महत्वाचे आहेत की ज्यामध्ये आपण समजून घेणार आहोत की भगवान या पृथ्वी तलावर अवतरित होतात हे कसं ओळखायचं आणि यासाठी शास्त्रार्थ काय, ह्या म्हणजे अशा महत्वाच्या विषयावर आपण आज प्रकाश टाकणार आहोत. आणि त्याआधी आपण थोडंफार कल्की अवताराचं प्रयोजन काय होतं, त्यामागं भगवान यांची इच्छा काय होती आणि भगवान यांना कोणत्या हेतूने या अवतारामध्ये यायचं होतं हे थोडंसं समजून घेणार होतं. आतापर्यंत आपण विस्तृतपणे समजून घेतला. आता ह्या शेवटच्या 4 स्लाइड असल्यामुळं ह्याच्यामध्ये अजून एकदा हाच भाग आपण समजून घेणार आहोत आणि त्याचबरोबर भगवान जे आहेत तर त्यांचं या पृथ्वी तलावर जेव्हा अवतरण होतं तेव्हा हे भगवान आहेत हे देवदेवतांना किंवा ऋषी मुनींना देखील कळत नाही. म्हणजे ब्रह्मविमोहन लीलेमध्ये ब्रह्माजींना पण कळलं नाही की हा गुराख्याचा मुलगा आणि सगळ्या मुलांच्या सोबत एकमेकांच्या तोंडात घास घालून म्हणजे एकमेकांना भरवतायत आणि हे कसे पूर्ण पुरुषोत्तम भगवान बरं असतील, असं ब्रह्माजींची मनाची प्रक्रिया झाली. मग म्हणजेच काय की भल्या भल्या ऋषी मुनींना सुद्धा भगवान यांना ओळखता येत नाही. मग अशा वेळेला आताच्या कलियुगामध्ये आपण कसं बरं ओळखायचं की हे भगवान अवतार आहेत आणि हे भगवानच प्रत्यक्षात प्रकटले आहेत. मग ह्यामागं शास्त्रामध्ये काय प्रयोजन आहे किंवा काय आपल्याला शास्त्रांच्या माध्यमातून भगवान यांनी मार्गदर्शन केलं हे सगळं आपण अभ्यासणार आहोत. आणि त्यानंतर आपण जे आपले आचार्य परंपरा आहे तर हे आपल्या अभ्यासक्रमाचं म्हणजे भक्ती सदाचार जो अभ्यासक्रम आहे हा 4 मॉड्यूलमध्ये विभागलाय. तर त्याचं तिसरं मॉड्यूल जे आहे ते आचार्य परंपरा आहे. तर त्याच्यामधलं श्रील प्रभुपाद यांचं चरित्र आपण अगदी सखोलमध्ये अभ्यासणार आहोत. म्हणजे त्यांच्या जीवनातले सगळे छोटे मोठे प्रसंग जे आहेत ते आपण जास्तीत जास्त समजून घेऊन त्यामधून त्यांच्या जीवनातला जो संघर्ष आहे आणि ती संघर्ष गाथा जी आहे ती कशासाठी होती, तर चैतन्य महाप्रभूंची शिकवण जी आहे ती भारतातच नव्हे तर पाश्चात्य देशामध्ये कशी काय बरं मला पोहोचवता येईल आणि माझ्या गुरूंनी केलेलं मार्गदर्शन आहे किंवा माझ्या गुरूंनी मला जे कार्य सांगितलंय ते कसं बरं मला एक परिपूर्ण सेवा म्हणून गुरुचरणी अर्पित करता येईल. तर असा जो त्यांचा संघर्ष लढा म्हणजे श्रील प्रभुपादांचं जीवनचरित्र आहे ते आपण अभ्यासाला आजपासून सुरुवात करणार आहोत. तर आता आपण काय करूया की आपल्या या म्हणजे
कलियुगामध्ये कल्की जे अवतरणार आहेत, तर त्या संदर्भामध्ये जे काही आपल्याला शास्त्रांमधून म्हणजे भागवताच्या माध्यमातून किंवा इतर उपनिषद पुराणातून जे काही शास्त्राधार मिळाले, तर ते आपण अभ्यासतो आहोत. आणि त्यातच आपण मग भगवान यांचं अवतरण कसं होतं हे सुद्धा अभ्यासणार आहोत. म्हणजे अवतरण कसं होतं यापेक्षा कशा पद्धतीनं ते अवतरण आपल्यासारख्यांना ओळखता आलं पाहिजे, ह्यामध्ये शास्त्रांनी काय सांगितलंय ह्या बाबतीत, शास्त्रांचे तर्क काय आहेत, हे सगळं आपण अभ्यासणार आहोत. चला आपण सुरुवात करूया. त्याआधी आपण श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी साष्टांग नमस्कार करूया. त्याचबरोबर आपण आपले चैतन्य महाप्रभू आहेत त्यांच्या चरणी सादर प्रणाम करूया. त्याचबरोबर आपले श्रील प्रभुपाद आणि गुरु महाराज यांच्या चरणी आपण दंडवत करूया आणि आपल्या अभ्यासाला सुरुवात करूया. आता श्लोक आहे, तर श्लोक संख्या 2 आहे. 12व्या स्कंद, क्षमा असावी, श्लोक संख्या 18, 12वा स्कंद आणि अध्याय 2 आहे. तर इथे काय म्हटलंय, तर शंभल जे गाव आहे, तर त्या गावामध्ये एका ब्राह्मणाच्या पोटी आणि आता तो ब्राह्मण जो आहे, तर त्याच्या नावाचा सुद्धा उल्लेख आहे बरं का. आपल्याला लक्षात यावं म्हणून आधी थोडंसं मी सोप्या भाषेत सांगेन आणि त्यानंतर श्लोक जो आहे, तर श्लोकाच्या माध्यमातून आपण ते समजून घेणार आहोत. तर हा जो श्लोक आहे, तर ह्या श्लोकाचा अर्थ काय होतो आणि हा श्लोक कशा पद्धतीने सांगितला गेलाय, तर हे आपण आधी थोडंसं समजून घेऊया. तर ह्या श्लोकामध्ये कसा उल्लेख आहे पहा. त्याचा म्हणजे 2रा अध्याय जो आहे 12व्या स्कंदातला, तर त्याचा 18वा श्लोक आहे आणि या श्लोकाचा अर्थ काय होतो, तर भगवान जे आहेत, तर ते शंभल ग्रामामध्ये शंभल नामक ग्रामामध्ये तिथले जे प्रमुख ब्राह्मण आहेत विष्णुयश, त्यांच्या म्हणजे घरामध्ये ते भगवान कल्की म्हणून प्रकट होतील. आता हा श्लोक पहा, सगळ्यांनी आपण समजून घेऊया म्हणजे आपल्याला लक्षात येईल ह्या श्लोकाचा मथितार्थ काय होतो. शंभल ग्राम मुखस्य ब्राह्मणस्य महात्मनः भवने विष्णू यशसः कल्की प्रादुर्भविष्यति. तर या श्लोकाचा अर्थ काय होतो, तर शंभल ग्राम मुखस्य म्हणजे शंभल ग्रामामध्ये, गावामध्ये, मुखस्य म्हणजे काय, तर तिथले जे प्रमुख नागरिक, म्हणजे आता आपल्याला माहित असेल पूर्वी जी बलुतेदार पद्धती होती त्यानुसार त्या गावाचे मुखिया किंवा सरपंच, म्हणजे आपण सरपंच हे आता आलं पद आपण म्हणू, पण आपल्याला लक्षात येईल म्हणजे आता कसे सरपंच असतात त्या पद्धतीने त्या गावाचे जे प्रमुख, किंवा पूर्वी कसे असायचे, तिथले सावकार असायचे किंवा तिथले जे मुख्य म्हणजे तिथले जे असायचे जे प्रमुख, तर ते तिथले जे मुख्य ब्राह्मण असायचे, म्हणजे जे असतील ते, कारण पूर्वी वर्णाश्रम व्यवस्था होती आणि मग वर्णाश्रम व्यवस्थेमध्ये कसं असतं, तर त्या वर्णाश्रम व्यवस्थेचा प्रमुख म्हणजे कोण असतो, तर ब्राह्मण, म्हणजे त्यांचा गुरु म्हणजे ब्राह्मण वर्णाचा व्यक्ती असतो. आणि म्हणून शंभल म्हणजे जे गाव आहे, तर ह्या गावामध्ये एक जे मुख्य ब्राह्मण आहेत, म्हणजे तिथले म्हणजे ब्राह्मण वर्णामध्ये जे असे उच्च स्तरावरचे ब्राह्मण वर्णित व्यक्ती आहेत वर्णातले, म्हणजे अनेक ब्राह्मण वर्णाचे जे लोक आहेत त्यामध्ये जे उच्च स्तरावर आहेत तिथल्या त्या गावामधले प्रमुख जे आहेत, तर त्यांच्या गृहामध्ये भगवान कल्की हे प्रकट होतील, अशा पद्धतीने हा उल्लेख येतोय त्या चित्रात दाखवले पहा. भगवान कल्की जे आहे ते अशा माध्यमातून प्रकट होते. तर भगवान यांचं अवतरण आपल्याला माहितीये की भगवान यांचं काही भौतिक देहातून प्रकटीकरण नसतं. भगवान हे अवतरित होतात, जसे देवकी माता आणि वासुदेव यांच्या समोर प्रकट झाले आपल्या चतुर्भुज विष्णू किंवा नारायण रूपामध्ये. आणि मग जेव्हा देवकी यांनी त्यांना प्रार्थना केली की म्हणजे तुम्ही सामान्य मनुष्याच्या रूपात या, म्हटल्यावर त्यांचं काय झालं, म्हणजे त्यांचं रूपांतरण जे आहे ते छोट्याशा बाळामध्ये भगवानांनी स्वतःला असं प्रस्तुत केलं, म्हणजे असं रूपांतरण करून स्वतःला प्रस्तुत केलं. तर हे आपण जाणतो. मग असंच भगवान यांचं जे आहे ते अवतरण होत असतं. तर अशा पद्धतीने त्यांचं कल्की भगवान जे आहे तर त्यांचं अवतरण होईल. इथे चित्रात पहा भगवान यांचं जे रूप आहे ते इथे दाखवलंय. म्हणजे काय, की अशा पद्धतीने भगवान बाळाच्या स्वरूपात पुन्हा या शंभल नामक ग्रामी अवतरित होणार आहे. अशा पद्धतीने इथे उल्लेख आढळतो. मग आता पुढे जाऊ आपण. हा, मग त्याची पुढच्या श्लोकावर येऊया आपण. मी गरजेनुसार व्हिडिओ ऑन ऑफ ठेवेन. हा, हा, मग हा, आता ह्याच
जो स्कंद आहे त्याच्यातला म्हणजे दुसरा अध्यायातलाच 19वा आणि 20वा श्लोक जो आहे तो अजून पुढचा म्हणजे भाग जो आहे तो आपल्याला म्हणजे समजू येईल अशा पद्धतीनं सांगतो. तर तो काय आहे? तर तो आपण समजून घेणार आहोत. तर हे 19 आणि 20 ह्या श्लोकांचा मथितार्थ काय आहे? तर असे जे जगतपती भगवान आहेत म्हणजे सगळ्या जगाचे पती असणारे असे कोण आहेत? पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण. तर हे श्री कल्की रूपामध्ये येतील आणि ते काय करतील? इथे चित्रात पहा सगळ्यांनी. ज्या वेळेला चित्र महत्वाचं असतं त्यावेळेला मी साधारण व्हिडिओ ऑफ ठेवते की तुम्हाला लक्षात येईल. तर ते आपल्या देवदत्त नावाचा त्यांचा जो हा घोडा आहे त्याच्यावरून येतील पहा. पांढरा शुभ्र घोडा आहे. देवदत्त. म्हणजे पांढऱ्या अश्वावर ते आरूढ होऊन येतील आणि तो सर्वात वेगवान असा घोडा आहे बरं का भगवानांचा आणि सर्वत्र संचार करतील. आणि कल्की कसे असतील तर अष्टसिद्धी अष्टगुणांनी युक्त असतील आणि ते चपळ गतीने भूमीवर विचरण करीत राजाची बाह्य चिन्हे धारण करणारे जे कोट्यवधी दरोडेखोर आहेत त्यांचा निपात करतील आणि असे जे भगवान आहेत त्यांच्या तेजस्वीपणाची कसली तोडच म्हणजे कुणाला साधता येणार नाही. म्हणजे काय ह्याचा अर्थ काय होतो? तर भगवान जे आहे ते कल्कीच्या रूपात असे तेजस्वी रूपात येतील. इतकं तेज असेल की त्यांच्या या तेजस्वी पराक्रमाची थोडक्यात आपण म्हणू तेजस्वी रूप तर आहेच पण पराक्रम असा आहे की भगवान यांचे सारखे म्हणजे सर्वश्रेष्ठ लढवय्या कोणी असूच शकत नाही कुठल्याही ग्रहलोकामध्ये, हो की नाही? कारण भगवान हेच कसे आहेत? सर्वश्रेष्ठ आहेत, सर्वोत्तम आहेत आणि सर्वोत्तम ते पुरुष आहेत आणि त्यामुळं भगवान जे आहेत तर ते काय करतील? अष्टसिद्धी अष्टगुणांनी युक्त असं स्वतःला प्रस्तुत करतील आणि ते इतक्या चपळ गतीने भूमीवर विचरण करतील की बाह्य चिन्हे राजाची धारण करणारे म्हणजे काय? तर आताच्या कलियुगामध्ये विश्वामध्ये आपण पाहतो की म्हणजे जी राज्यसत्ताक पद्धती आहे ती नाहीये. पण त्याऐवजी लोकशाही किंवा अशा पद्धतीचं जे सगळीकडे राज्यकर्ते आहेत. मग ते कसे आहेत? म्हणजे कलियुगामध्ये कसे असतील की जे राजाची बाह्य चिन्ह त्यांनी धारण केलेत, पण ते असे कोट्यवधी दरोडेखोरांसारखेच आहेत. कारण ते काय करतात? तर ते एक प्रकारे जनतेची लूट करतात, फसवतात. आपण हे सगळं पाहतो, हो की नाही? आणि म्हणजे शूद्र स्तरावरचे लोक जे आहेत ते कलियुगामध्ये म्हणजे राजाच्या जागी येऊन बसलेत किंवा अशा वेगवेगळ्या म्हणजे राज्याशी संबंधित स्तरावर जर असतील तर तिथे काय होईल एक प्रकारे ते दरोडेखोरच ठरतील कारण ते योग्य प्रकारे जे आहे ते प्रशासन जे आहे तर ते योग्य प्रशासकीय सेवा देऊन किंवा योग्य प्रकारे प्रशासन सुरू ठेवण्यामध्ये म्हणजे त्यांना अपयश येते कारण तिथे भ्रष्टाचार आहे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे गोष्टी आहेत भ्रष्टाचार, गुन्हे किंवा निर्णय क्षमता कमी असणे अशा सगळ्या गोष्टी कलियुगामध्ये असतील. आपण हे सगळं अभ्यासलंय म्हणजे पथभ्रष्ट असे अल्पायू, अल्पमती लोकांचं हे कलियुग असेल. हे आपण व्यासमुनींचं जे भाकीत आहे, तर ते आपण समजून घेतलंय आणि त्यानुसार मग कसं आहे, की अशा कलियुगामध्ये मग असे जे राज्यकर्ते आहेत, यांनी बाह्यचिन्ह राज्यकर्त्यांची म्हणजे राजा किंवा सम्राट आपण भगवद्गीतेचा 10व्या अध्यायामध्ये अभ्यासले पहा. विभूती योगामध्ये की राजा जो असतो तर त्याला काय म्हटलंय भगवानांनी म्हणजे मनुष्यामधला सम्राट म्हणजे माझं रूप आहे म्हणजे सम्राट म्हणजे कोण चक्रवर्ती सम्राट किंवा राजा जो आहे तर त्याला मग देवा समान म्हणजे भगवान यांच्या समोर समान समजलं जातं मग अशा स्थानावर जर असे राज्य करते जे अशा पद्धतीचे पथभ्रष्ट असतील निम्न स्तरावरचे असतील तर त्यांचं काय होईल त्यांनी बाह्य चिन्ह तर राज्यकर्त्यांची धारण केलीत पण ते एखाद्या दरोडेखोरा समानच असतील की भ्रष्टाचार आणि अशा पद्धतीनं म्हणजे वेगवेगळ्या चुकीच्या गोष्टींना चालना देणारे असे जर असतील म्हणजे अधर्मी कृत्य करणारे किंवा अधर्मी गोष्टींना चालना देणारे अधर्मी कृत्यामध्ये सहभाग असणारे तर काय होईल अशा लोकांचा निपात करण्यासाठी कल्की भगवान जे आहेत ते अवतरतील आणि त्यामुळे त्यांच्या तेजस्वीपणाला म्हणजे कुठली तोडच असणार नाही असं त्यांचं सगळं जे असेल ते विचरण असेल म्हणजे पहा भगवान जे आहेत तर ते एक बलवान, रूपवान, वीर म्हणून जे आहेत ते प्रकट होतील आणि अश्वावर आरूढ होऊन विजेच्या गतीने सगळीकडे संचार करतील आणि या क्रूर दुष्टांचा नाश करून टाकतील. म्हणजे असं दृश्य जे आहे आपण फक्त वर्णन करतोय तर आपल्याला किती आकर्षण वाटते पहा. प्रत्यक्ष जेव्हा ही परिस्थिती होईल त्यावेळेला भगवान यांचं अशा पद्धतीने विचरण होईल की त्यांच्या तेजस्वीपणाला कसली तोडच असणार नाही. म्हणजे पहा
की जे भोगवादी लोक असतात ते कसे असतात, की ते म्हणजे त्यांना भगवान यांच्या गाथा आहेत, म्हणजे जे सर्वश्रेष्ठ पुरुष आहेत ह्या सगळ्या ब्रह्मांडामधले आपण म्हणू, तर ह्यांच्या गाथा, यशोगाथा किंवा त्यांच्या कथा, लीला ह्या दंतकथा वाटतात. मिथ्स म्हटलं जातं भगवान यांच्या कथांना. हे तर्क सगळे बिनबुडांचे आहेत असं म्हटलं जातं. आणि हे विज्ञानवादी लोक आहेत, तर ते काय करतात, तर ते धर्मवेत्ते म्हणून स्वतःच्या मनानेच तर्क मांडून काहीतरी सिद्ध करायचा प्रयत्न करतात, विज्ञानाच्या चौकटीत बसवण्याचा प्रयत्न करतात. आपण हे सगळं अभ्यासलं, हो की नाही? मग अशा वेळेला भगवान यांच्या यशोगाथा, कथा आणि भगवान यांचं अवतरण ह्याच्यावर कोणी विश्वासच ठेवणार नाही आणि याला दंतकथाच म्हणतील. मग असे जे लोक आहेत की ज्यांच्या ह्या गोष्टींवर विश्वास नाहीये, तर त्यांना आपण कितीही गोष्टी सांगायला गेलो, तर त्या पटणार नाही. हा सर्वसाधारण आपला अनुभव असतो पहा. म्हणजे काय, की आपल्याला पाण्याची आवश्यकता असते. हं. म्हणजे आपण हे उदाहरणातून समजून घेऊया म्हणजे लक्षात येईल. म्हणजे हा तर्क किती बिनबुडाचा आहे पहा, की म्हणजे भगवान यांच्याविषयीच्या गाथा, कथा या सगळ्या दंतकथा आहेत. हा तर्क जो आहे लोकांनी रचलेला, तर ह्याला आपण समजून घेऊ. मग आपण समजून घेऊया, की आपल्याला पाणी म्हणजे जीवन आहे असं म्हटलं जातं. पाण्याची आपल्याला जगण्यासाठी आवश्यकता असते. हं. आणि त्याचबरोबर आपल्याला अन्न, प्राणवायू इतरही अनेक गोष्टींची आवश्यकता असते. पण आपण असं पाहिलंय का हो कुठे, की पाण्याची निर्मिती केली आहे प्रयोगशाळेमध्ये विज्ञानाने हं, आणि त्याचबरोबर अन्न जे आहे आणि प्राणवायूची निर्मिती केली आहे? बिलकुल नाही, हो की नाही? म्हणजे मनुष्य जो आहे तो अन्न, प्राणवायू किंवा पाणी हे भगवान यांच्या कृपेमुळं आपल्याला मिळतंय. तर ह्याची निर्मिती नाही करू शकत. म्हणजे असे जे विज्ञानवादी तर्क मांडणारे लोक आहेत, तर त्यांना म्हणजे किंवा कथा रचणारे आहेत किंवा ह्या दंतकथा आहेत असं सांगणारे आहेत, तर त्यांना ह्या गोष्टी कधी कळतच नाहीत. बरोबर? आणि त्यामुळं इथे आपल्याला परमेश्वराची आवश्यकता आहे. म्हणून परमेश्वर म्हणजे सत्य गोष्ट असली पाहिजे आणि ज्या गोष्टी वास्तवात असतात, त्या केवळ आणि केवळ इथल्या म्हणजे जे जीव आहेत, त्या सगळ्यांच्या कल्याणाकरता असणं आवश्यक आहे आणि ह्यासाठी ह्या वस्तूंची आवश्यकता निसर्गात निर्माण करणं आवश्यक आहे आणि मग ही निसर्गामध्ये या वस्तूंची मुबलकता किंवा आधी आवश्यकता आहे म्हणून त्यांचं निर्माण हे केवळ आणि केवळ भगवानच करू शकतात. पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांच्यामध्येच हे सामर्थ्य आहे आणि म्हणून आपल्यासारख्या जीवात्म्यांसाठी हं, ह्या ब्रह्मांडामध्ये म्हणजे जोपर्यंत परमेश्वर असणार नाहीत, तोपर्यंत आपण काहीच करू शकणार नाही. हं. तर ही गोष्ट जी आहे, ती ह्या तर्कवाद्यांना लक्षातच येत नाही आणि म्हणून परमेश्वराची नितांत आवश्यकता आहे आपल्या जीवनामध्ये आणि हे जेव्हा या जीवांना लक्षात येईल, त्यावेळी ते काय करतील? त्यांना शरण जातील आणि त्यांचा एक दास म्हणून, सेवक म्हणून आपलं जीवन यापन करतील. म्हणजे आपण खरे परमेश्वराचे अंश आहोत. त्यांच्या विना नाही जगू शकत आपण आणि आपल्याला परमेश्वराची आवश्यकता आहे. हेच कलियुगाच्या अंती समजावण्यासाठी परमेश्वर काय करतील? बलाढ्याच्या कल्की अवतारात येतील आणि सर्व दुष्टांचं निर्दालन करतील. म्हणजे पहा, वेळोवेळी भगवान यांना अवतरित का व्हावं लागलंय? तर दुष्टांचा ते संहार करण्यासाठी अवतरित होतात. त्याचबरोबर ते काय करतात? धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी म्हणजे धर्मतत्व भगवान यांनीच प्रस्थापित केलीत आणि धर्मतत्व म्हणजे काय? भगवानांच्या श्रीमुखातून आलेल्या आज्ञा आहेत, त्यांची वाणी आहे, त्यांचे उपदेश आहेत. वेदांचं हेच उद्देश आहे, की भगवान यांची वाणी आणि त्यांचे उपदेश जे आहेत, तर ते भगवान हे कसे आहेत त्यांना जाणून घेण्यासाठी आपण समजून घेऊन आपण भगवत प्राप्ती करणं किंवा भगवद्गीता म्हणजे काय? प्रत्यक्ष भगवानांच्या मुखातून आलेल्या, त्यांच्या श्रीमुखातून आलेल्या त्या आज्ञा आहेत. मग भगवान हेच धर्मतत्व स्थापित करू शकतात. दुसरा कुणीही की ज्याचा भौतिक देह आहे, तो ह्या ज्या म्हणजे ह्या ज्या आज्ञा आहेत भगवानांची की जे धर्मतत्व म्हणून आपण त्याचा प्रचार प्रसार सगळीकडे करतो आणि स्वीकारतो आपल्या जीवनामध्ये. हे दुसरा कुणीही की ज्याला भौतिक देह आहे, तो नाही नाही प्रस्थापित करू शकत. याचं कारण काय आहे? तर आपली अपूर्ण आहेत इंद्रिय जी आहेत आणि आपण 4 गोष्टींनी अपूर्ण आहोत, हो की नाही? म्हणजे आपल्यामध्ये त्रुटी आहेत 4 प्रकारच्या आपल्या भौतिक देहाच्या.
आणि त्याचबरोबर आपली इंद्रिय म्हणजे इंद्रियांची अपूर्णता ही त्यापैकी एक त्रुटी झाली, बरोबर. त्याचबरोबर कसं आहे की आपला देह जो आहे तर तो पूर्णतया भौतिक आहे. मग अशा भौतिक देहांनी जी पूर्णतया आध्यात्मिक आहे गोष्ट, म्हणजे भगवान यांचा संपूर्ण देह सच्चिदानंद आहे आणि त्याचबरोबर भगवान स्वतःही कसे आहेत म्हणजे जे आहेत तर आध्यात्मिक आहेत किंवा कसे आहेत ते तर उच्च आध्यात्मिक स्तरावर आहेत. तर असा जो म्हणजे म्हणू आपण चिन्मय देह किंवा सच्चिदानंद देह म्हणजे पूर्णतया आध्यात्मिक स्वरूप ज्यांचं आहे, तर त्या गोष्टीला आपण म्हणजे ज्याचं भौतिक देह आहे आणि ज्यांचं सूक्ष्म देह सुद्धा कसा आहे भौतिक आहे. तर त्या स्तरावर आपण अं, अशा गोष्टींना समजू नाही शकणार. म्हणजे आपल्या बुद्धीच्या विचाराच्या पलीकडे अचिंत्य असे भगवान आहेत. किंवा आपल्या बुद्धीला अतर्क्य असं भगवान यांचं जे आहे ते प्रकटीकरण असतं. आणि म्हणून भगवान यांची योगेश्वरी पण कशी आहेत? अचिंत्य आहेत. का? तर आपल्या भौतिक बुद्धीला आणि आपल्या भौतिक मनाच्या कल्पनेच्या बाहेर हे सगळं आहे. म्हणजे भौतिक बुद्धी तर्क करते. तर त्या तर्कांच्या पलीकडं भगवान यांचं प्राकट्य आहे, भगवान यांचं नियोजन असतं किंवा भगवान यांचं जे प्रत्येक वेळी अवतरण असतं ते असतं आणि त्यामुळे आपण ते समजू नाही शकणार. पण हे बऱ्याचदा जे असे तर्कवादी लोक असतात त्यांना लक्षात नाही येत आणि त्यामुळे ते काय म्हणतात भगवानांच्या कथा यशोगाथा लीला ना ते जे आहेत ते दंतकथा म्हणून प्रस्तुत करतात किंवा त्यावर विश्वास नाही ठेवत. पण खरी आवश्यकता ईश्वरावर विश्वास ठेवून त्यांचा आपण अंश आहोत हे वास्तव स्वीकारणं आणि जेव्हा हे वास्तव स्वीकारू त्यावेळेला तत्क्षणी काय करेल तो जो मनुष्य आहे किंवा तो जीवात्मा आहे तो शरण जाईल त्यांना आणि त्यांचे स्वामी म्हणून सेवा करेल आणि त्यांचं दास म्हणून आपण जेव्हा सेवकत्व पत्करतो त्यावेळेला काय होतं की भगवान यांना आपण जाणू शकतो. म्हणजे भगवान यांना जाणणारा त्यांचा एक भक्तच असतो. तो काय करतो भक्तीच्या नेत्रांनी आणि प्रेमाच्या अंजनांनी त्यांना समजू शकतो. अन्यथा काय होईल जे असे तर्कवादी लोक आहेत ते आपले मनोधर्मी म्हणजेच असतात म्हणजे काय मनाने तर्क मांडणारे म्हणून त्यांना मनोधर्मी म्हटले. तर ते तर्कानेच प्रस्तुत करत राहतील सगळ्या गोष्टी की ज्या विज्ञानाच्या चौकटीमध्ये बसाव्यात म्हणून. पण खरं तर आपलं वैदिक शास्त्र हे सांगतच नाही, भगवान यांची वाणी हे सांगतच नाही. म्हणजे तर्क त्यांचे चुकीचे ठरतील, विसंगत ठरतील कारण भगवान यांची ती वाणी नाहीये आणि त्यामुळे असे मनोधर्मी लोक आहेत त्यांनी मांडलेली तथ्य जी आहेत तर ती कधीच म्हणजे आध्यात्मिक स्तरावर सार्थ ठरणार नाहीत, वास्तव ठरणार नाहीत आणि त्यामुळे त्याला दंतकथाच ठरवलं जाईल. कारण ती त्यांनी प्रस्तुत केलेले तर्क आहेत. ते भगवान यांनी मांडलेले नाहीयेत ना. भगवान वेगळे सांगतात. भगवान भगवद्गीतेमध्ये सांगतात, की अहम बीजप्रद पिता म्हणजे काय मी सगळ्यांना बीज प्रदान करणारा पिता आहे. भगवान स्पष्ट सांगतात. बरोबर? किंवा अहम सर्वस्य प्रभो भगवान सांगतायत स्वतः. हो की नाही? तर हे सगळं भगवान हे भगवद्गीतेमध्ये आपल्याला सांगतायत, की मी कसा आहे. म्हणजे जसं एखादे पिता असतात, हो की नाही? तर पिता काय करतात, आपल्या मुलासाठी त्यांनी जे काही ऐश्वर्य, संपत्ती निर्माण केली, तर ती त्याला दाखवतात. म्हणजे शेती असेल, संपत्ती असेल, या सगळ्या स्वरूपात सुवर्ण असेल, धन असेल. मग पिता काय करतात, "हां, तुला ह्या बँकेमध्ये हे तुझ्यासाठी मी ठेवलंय हां, इकडे ही शेती मी तुझ्यासाठी ठेवली आहे." हां, त्याला नेऊन दाखवतात, हो की नाही? किंवा इथे-इथे ह्या संपत्ती म्हणजे आता इथे मी तुझ्यासाठी फॅक्टरी करून ठेवली आहे हां, किंवा इथे मी तुझ्यासाठी शेतजमीन घेऊन ठेवली आहे. म्हणजे पिता काय करतात, "हां, हां बाळा, मी तुझ्यासाठी हे ठेवलंय हं करून," असं सांगतात. मग म्हणजे काय त्यांना मी म्हणजे काही सर्वश्रेष्ठ सांगायचं नसतं. पण आपल्या मुलाला आपले पिता प्रेमाने सांगतात, की "बाळा मी तुझ्यासाठी हे सगळं करून ठेवलंय." मग असंच श्रीकृष्ण आपल्याला सांगतायत भगवद्गीतेच्या माध्यमातून, की तुमच्यासाठी मी भौतिक प्रकृती ही निर्माण केली आहे. मग त्याचं कार्य कसं चालतं किंवा कशा पद्धतीनं भौतिक प्रकृतीचे नियम आहेत, जे काही आपल्याला ज्ञान मिळतं म्हणजे आपले ते परमपिता या नात्यानं आपल्याला स्वतःबद्दल ते म्हणून सांगतायत. म्हणजे स्वतःची स्वतः प्रशंसा नाही करत आहेत भगवान. बरेचसे तर्कवादी अशा पद्धतीचा भगवान यांच्याविषयी गैरसमज करतात. पण खरं तर काय आहे, तर भगवान स्वतःला प्रस्तुत करतायत आपल्या जीवात्मा स्वरूपात जी आपली सगळी सुपुत्र-सुपुत्री आहेत त्यांच्यासमोर आणि जेव्हा एखादे पिता आपल्या पुत्रांसमोर स्वतःला प्रस्तुत करतात, तेव्हा स्वतःची प्रशंसा आणि मोठेपणा म्हणून नसतो. तर बाळा, की तुझ्यासाठी मी हे करून ठेवले, तर ह्याचा तू कसा विनियोग करून तुझी प्रगती करून घेशील, ह्यासाठी मी तुला हे सांगतोय. असा त्यामागे पित्यांचा दृष्टिकोन असतो. मग अगदी असाच दृष्टिकोन श्रीकृष्णांचा आपल्या बाबतीत आहे. पण हे कोणाला समजेल, जेव्हा भगवान यांचं प्रत्येक कर्म
जे आहे तर ते आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करू, तेव्हा समजेल. आपण जन्म कर्मचे मे दिव्यम हा श्लोक अभ्यासतो भगवद्गीतेमध्ये. म्हणजे भगवान यांचं दिव्य कर्म आणि भगवान कशासाठी प्रकट होतात, मग कोणतं कर्म करतात, कशा पद्धतीने करतात, हे जेव्हा एखादा जाणेल, तेव्हा सुद्धा तो काय करेल, या भौतिक जगतामध्ये पुन्हा परतून येत नाही. म्हणजे फक्त जाणल्यामुळेच आपल्यावर भगवान यांची ही कृपा होत असते. म्हणजे पहा, भगवान जे आहेत तर ते कसे सर्वश्रेष्ठ आहेत. म्हणजे इतके सर्वश्रेष्ठ आपल्याला, इतक्या षडैश्वर्याने युक्त असलेले आपल्याला पिता लाभलेले आहेत. म्हणजे जगातले सर्वश्रेष्ठ श्रीमंत आपल्यापेक्षा कोणी असेल का? सर्वश्रेष्ठ सौंदर्य आपल्यापेक्षा कोणाजवळ असेल का? आपण सगळे सुपुत्र सुपुत्री आहोत. म्हणजे सगळी ऐश्वर्य जी आहेत ती फक्त आणि फक्त आपल्या परमपित्यांकडे आहेत. म्हणजे सर्व सहा सहा स्तरावर आपण सर्वश्रेष्ठ हे सुपुत्र सुपुत्री आपण भगवान यांचे आहोत खरं तर. पण आपल्याला कसं वाटतं, भौतिक जगतामध्ये येतो आणि माझ्याकडं हेच नाहीये, माझ्याकडे तेच नाहीये, माझ्याकडे ही कमतरता आहे, पण असं नाहीये. जर माझे पिताच इतके सर्व ऐश्वर्याने युक्त असेल, तर मला काय कमी असणार आहे, हो की नाही? शिल प्रभुपादांचं वाक्य आहे, की शिल प्रभुपाद जे आहेत त्यांना एक भक्त म्हणाला, की माझ्याकडे संपत्ती नाहीये, माझ्याकडे धन नाहीये. तेव्हा शिल प्रभुपाद म्हणाले, की "कोणी सांगितलं तुला? तुझे तर सर्वश्रेष्ठ जे आहेत तर म्हणजे जगातले सर्वश्रेष्ठ म्हणजे या ब्रह्मांडातले सर्वश्रेष्ठ जे आहेत ते म्हणजे असे सर्वात धनवान असे पिता आहेत. मग तुला असं कसं बरं वाटतंय, की माझ्याकडे हे नाहीये, ते नाहीये? कारण भगवान स्वतःच म्हणतात योगक्षेमं वहाम्यहम् म्हणजे माझ्या भक्तांची जी काही आवश्यकता आहे, त्यामुळे पूर्तता तर करतोच. पण त्याच्याकडे म्हणजे त्याच्याकडे ज्या गोष्टी आहेत, त्यांचं पण मी संवर्धन करतो. म्हणजे त्यांचं संरक्षण करतो आणि त्यांच्या आवश्यकता आहेत, त्यासुद्धा मी पूर्ण करत असतो. म्हणजे तुझे जर इतके सर्वश्रेष्ठ पिता असतील, तर ते तुझ्या आवश्यकता पूर्ण केल्याशिवाय राहतील का? हो की नाही? म्हणजे भगवान जे आहेत ते आपले परमपिता आहेत आणि म्हणून आपण कसा दृष्टिकोन ठेवला पाहिजे, की श्रील प्रभुपादांनी आपल्या म्हणजे ह्या उपदेशातून काय सांगितलं, की सर्वश्रेष्ठ पिता माझे म्हणजे भगवान आहेत, की जे जगातले सर्वाधिक म्हणजे या विश्वातले सर्वाधिक श्रीमंत व्यक्ती आहेत. त्यामुळे मी स्वतःला कधीच गरीब मानत नाही. म्हणजे पहा, हा दृष्टिकोन जेव्हा आपल्याकडे येईल, तेव्हा आपल्या आसक्ती सगळ्या निघून जातील. पहा, म्हणजे किती सुंदर उपदेश होता पहा श्रील प्रभुपादांचा. मग अशा पद्धतीने जेव्हा आपण परमेश्वरावरती पूर्णतः जे आहे अवलंबून असतो किंवा पूर्णतः त्यांच्यावरती आपण आश्रित असतो. म्हणजे याला म्हणायचं पूर्ण समर्पण. ज्यावेळेला अशा संपूर्ण स्वतःला भगवान यांच्या चरणी आपण समर्पित करतो, तेव्हा निश्चित आणि निश्चित भगवान जे आहेत ते आपल्यावर कृपा करीत असतात. मग हेच आपल्या गुरुपरंपरेतल्या सगळ्या आचार्यांनी सांगितलं. पुढे आपण ते अभ्यासूच. आता पुढे जाऊ आपण पुढच्या स्लाईडवर. हां माताजी. आपण पुढची स्लाईड घेऊया माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण कुमुद माताजी. आपण पुढची स्लाईड घेऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण कुमुद माताजी. हां. पुढची स्लाईड घेऊया आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा माताजी माझा आवाज ऐकू येतोय? हरे कृष्ण. हो माताजी येतोय. पुढची स्लाईड घेऊया. ह्याच्या पुढची स्लाईड. हा हा आता ही महत्वाची स्लाईड आहे. आपण सगळ्यांनी पाहूया. तर आता ह्या श्लोकांच्या माध्यमातून आपण अजून एक महत्वाचं रहस्य समजून घेणार आहोत. तर जसं आपण हा भाग समजून घेतला, की दस्यूचा निपात झाल्यावर सर्व नगरातील लोकांना भगवान काय करतील, म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांच्या म्हणजे वासुदेवांच्या श्रीअंगावरील जी उटी आहे तिच्या अत्यंत पवित्र अशा सुवासानी म्हणजे जो पवित्र सुवास आहे तर त्या सुवास जो आहे तर त्याचा इतका सुंदर सुगंध पसरेल आणि त्यामुळे सगळ्यांना भगवान यांच्या सुवासामुळं त्या म्हणजे सुवास म्हणजे कसा येईल तर तो वायूतून वायू म्हणजे वाहून नेला जातो ना, तर त्या वायूचा स्पर्श घडेल आणि त्यामुळे काय होतील सगळ्यांची अंतःकरणं जी आहेत ती निर्मळ होतील. म्हणजे स्वतः भगवान महान वीराच्या रूपात स्वतः प्रकट होतील कल्की म्हणून आणि सर्वांना सगळ्या संकटातून म्हणजे त्यांचे जे भक्त आहेत त्यांना सांत्वना देतात भगवान. त्याचबरोबर काय करतात त्यांचा उद्धार करण्यासाठी भक्तांचा त्याचबरोबर काय करतात की अधर्मी पापी लोकांचा
नाश करण्यासाठी आणि धर्मतत्वांची प्रस्थापना करण्यासाठी भगवान जे आहेत तर ते प्रकट होत असतात. मग कलियुगाच्या अंती म्हणजे म्हणजे असुर प्रवृत्तीचे जे लोक आहेत असे सगळे चोर दरोडेखोर वृत्तीचे, तर त्यांचा नाश केल्यानंतर काय होईल? तर पुढचं भाकीत आहे पहा या 21 नंबरच्या श्लोकांच्या मध्यतार्थामध्ये, की स्वतः भगवान काय करतील, की या सगळ्या असुरांचा नाश जेव्हा करतील, त्यावेळेला एक दिव्य वारा वाहू लागेल आणि तो इतका सुवासिक असेल, की भगवान यांच्या शरीरावर जी पवित्र उटी त्यांच्या अंगाला जी लावतात भगवान, त्याचा जो पवित्र सुवास आहे, तो त्या वायूद्वारे वाहिला जाईल आणि त्या वायूचा फक्त स्पर्श घडल्यामुळं म्हणजे अशी जी म्हणजे असे जी जनता किंवा आपण म्हणू की जनता म्हणजे त्याच्यात सगळं आलं बरं का. म्हणजे त्या राज्यामध्ये असणारे अ, प्राणी, वनस्पती, निम्न स्तरावरचे म्हणजे सगळ्या योनी ज्या आहेत त्या त्या म्हणजे सगळ्या स्तरावरचे लोक आले बरं का. समाज किंवा जनता या शब्दामध्ये. तर हे सगळे जे असतील म्हणजे जे काही उर्वरित असतील त्यांना भगवान यांच्या शरीराचा हा जो पवित्र सुगंध आहे, तो वायूनी त्यांच्यापर्यंत वाहून नेला गेल्यामुळं, त्या वायूचा स्पर्श झाल्यामुळं, की जो सुगंधी वायू आहे, म्हणजे वाऱ्याद्वारे त्यांच्यापर्यंत पर्यंत सुगंध पोहोचेल थोडक्यात. अशा सुंदर वाऱ्याचा त्यांना स्पर्श झाला. तर काय होईल? तर त्यांची अंतःकरणे केवळ त्या स्पर्शानेच निर्मळ होऊन जातील पहा. म्हणजे इतकं दिव्य स्तरावरचं भगवान यांचं कार्य असेल. मग पुढे 22व्या श्लोकामध्ये काय सांगितलं? तर असे जे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत, ते शुद्ध सत्व रूपात प्रजेच्या हृदयात प्रकट होतील. म्हणजे काय? की भगवान यांची आपल्या हृदयात प्राप्ती करून घेणं किंवा भगवान हृदयात प्रकट होणं म्हणजेच भगवत प्रेम मिळवणं. म्हणजे काय? की भगवान हृदयात आता आहेतच. मग माताजी तुम्ही असं का सांगताय की ते हृदयात प्रकट होतील? आपल्या मनात प्रश्न पडेल, हो की नाही? पडायला पण हवाय. तर आपल्या हृदयात भगवान आहेत. पण आपल्यावरती जे अविद्येचं आवरण आहे, त्यामुळे आपण पाहू कुठू शकतोय त्यांना, हो की नाही? म्हणजे काय, की आपण मायेच्या सदैव भ्रमात राहतो, हो की नाही? आणि त्यामुळं आपल्यामध्ये विकार आहेत आणि अनेक जन्मांपासून हे विकार जे आहेत, तर ते आपल्यामध्ये आहेत. कारण आपण प्रत्येक वेळी जन्म-मृत्यूच्या चक्रात येत आहोत आणि वेगवेगळ्या योनीतून प्रवास आपला 84 लक्ष योनीतून सुरू आहे. मग आता आपल्याला जो वर्तमान जन्म आहे हा मनुष्य जन्म मिळालाय. पण ह्याच्या आधीपासून अनादी कालापासून आपण ह्या चक्रामध्ये येत आहोत जन्म-मृत्यूच्या. मग प्रत्येक वेळी जे चांगले वाईट आपल्यावर जे संस्कार होतात, तर ते साठवले जातात आपल्या अंतर्मनामध्ये आणि मग ते जे आहे ते विकारांच्या स्वरूपात प्रत्येक जन्मामध्ये बाहेर पडत असतात. कारण त्यांची संस्कार केंद्र असतात आपल्या अंतर्मनामध्ये. मग अशा पद्धतीनं ते अनर्थांच्या रूपामध्ये आपल्या हृदयात उपस्थित असतात. मग आता आपण एक उदाहरण घेऊया भौतिक जगतातलं. आपण दिवाळीच्या वेळेला साफ-सफाई करतो घराची, हो की नाही? म्हणजे रोज आपण साफ करतच असतो, हो की नाही? घरातला कचरा काढत असतो. तरीसुद्धा दिवाळीच्या वेळेस स्पेशल साफ आपण करतो, की भरपूर कोळिष्टकं, जळमटं वगैरे निघतात, हो ना? आणि मग काय होतं आपण भरपूर सारा कचरा गोळा करून काढतो. पहा आम्ही साफ-सफाई केली दिवाळीची. सगळ्यांना आपण सांगतो पण शेजारी-पाजाऱ्यांना. म्हणजे आपण रोज कचरा काढत असतो घराचा. तरी देखील भरपूर सारा कचरा आपण पाहतो. कोळिष्टकं सगळी आपण जळमटं झाडून टाकतो आणि ती निघतात पण. आता आपल्या सगळ्यांना हा भौतिक जीवनातला आपला अनुभव माहिती. मग आपल्या अनेक जन्मांच्या आपल्या हृदयामध्ये ह्या अशुद्धी असतात आणि ते विकार असतात. आणि वेगवेगळे चांगले वाईट सगळ्या संस्कारांचं मिश्रण तिथं संस्कार केंद्र असतात. म्हणजे एक प्रकारे या अशुद्धीच आहे. मग जिथं अशा अशुद्धी आहेत म्हणजे इतकी कोळिष्टकं, इतकी घाण आहे म्हणजे आपल्या हृदयाची जी खोली आहे, आपण म्हणू एक खोलीत समान हृदय आहे आपलं. म्हणजे म्हणजे एखादी म्हणजे प्रशस्त खोली आहे समजा आणि तिथं खूप मोठा प्रशस्त हॉल आहे खोली आणि तिथं भरपूर जळमटं लोंबतायत, कोळिष्टकं लोंबतायत, भरपूर घाणीचे ढीग आहेत तिथे आणि खूप घाणेरडं कुचकट वास येतोय तिथं. म्हणजे अत्यंत तिथं घाण सगळी साचली आहे. मग अशा रूममध्ये आपल्याला जर सोडलं तर आपण राहू का? बिलकुल नाही. आपण 1 मिनिट पण नाही तिथे थांबणार. मग अशाच अशुद्धी आपल्या हृदयात आहे. तिथं भगवान चतुर्भुज विष्णू नारायण रूपात आपल्या हृदयामध्ये उपस्थित आहेत, हो की नाही? तर मग असे भगवान प्रत्येक म्हणजे अणुरेणूत, प्रत्येक अणुरेणूच्या अंतरात उपस्थित आहेत. प्रत्येक जीवामध्ये उपस्थित आहेत. साक्षी आहेत आपल्या प्रत्येक कृतीचे. पण आपल्या हृदयामध्ये अशा अशुद्धी असतील, तर भगवानांना तिथे राहायला आवडेल का? बिलकुल नाही, हो की नाही?
म्हणजे इतक्या अशुद्धी आणि अशा पद्धतीचे जर विकार तिथे आहेत, तर भगवान यांना आपण रोज हरे कृष्ण महामंत्र जे आहे, तर त्याचा जप करतोय. मग एक प्रकारे भगवान यांना आपण ते बोलावतोय. आपण त्यांना आवाहन करतोय त्यांच्या शक्तीसह, की मला तुमच्या सेवेची संधी द्या, माझ्यावर कृपा करा. हो की नाही? म्हणजेच काय, की आपल्या हृदयामध्ये भगवान जे आहे, तर ते प्रकट होण्यासाठी एक प्रकारे आपण प्रार्थना करतोय. मग इथे इतक्या अशुद्धी असतील तर भगवान तिथे येतील का? बिलकुल नाही. आणि म्हणून असा जेव्हा निर्मळ वारा वाहेल, असा पवित्र सुगंधाने जो भगवानांच्या शरीराचा जो सुगंध आहे केवळ, मग त्याचा स्पर्श झाल्यानंतर काय होतील, सगळ्यांची हृदय जे आहेत, भगवान कसे आहेत? शुद्ध सत्व आहेत. म्हणजे सत्वगुण जो आहे तो तमोगुण, रजोगुण यामध्ये सर्वात शुद्ध आहे. या 3 गुणांमध्ये. पण त्यामध्ये पण लौकिकाचं मिश्रण येतच. म्हणजे लौकिक जगतातलं सुख त्यामध्ये असतंच. म्हणजे अपार सुख आणि ज्ञानामध्ये तो गुंततो सत्वगुणी व्यक्ती. आपण पाहिलंय 14व्या अध्यायात सत्वगुणाचं वर्णन आहे. म्हणजे ते सुद्धा मिश्रणच आहे लौकिक भावाचं. म्हणजे तिथं सुद्धा शुद्धी पूर्णता नाही. पण त्याच्याही पुढं शुद्ध सत्वगुण आहे. म्हणजे भगवान कसे आहेत? शुद्ध सत्वगुणामध्ये आहेत. म्हणजे एकदम शुद्ध सत्व आहे. मग अशा शुद्ध सत्वामध्ये असलेले वासुदेव म्हणजे भगवान जे आहेत, ते काय होतील? प्रत्येक प्रजाजनाच्या हृदयात प्रकट होतील. म्हणजेच काय? सुरुवातीला त्यांची शुद्धी होईल, त्यांची हृदय सगळी निर्मळ होतील या वायूचा स्पर्श झाल्यावर आणि मग भगवान जे आहेत त्यांच्या हृदयात आहेतच ते उपस्थित, पण त्यांचं प्रकटीकरण त्या प्रजाजनांना जाणवेल. आणि ह्या अर्थाने व्यासदेवांनी इथे लिहिलंय, की त्या प्रत्येक प्रजेच्या हृदयामध्ये भगवान शुद्ध सत्वरूपामध्ये प्रकट होतील. आणि तेव्हा उर्वरित प्रजा म्हणजे त्यांच्यावर अवलंबून नसलेली, म्हणजे आता एक व्यक्ती आहे कुटुंब प्रमुख, तर त्याच्या घरातील इतर जे प्रजाजन आहेत म्हणजे त्याच्यावर अवलंबून असलेले उर्वरित जी प्रजाजन जनता आहे, तर ती विपुल प्रजोत्पादन करेल. म्हणजे काय, की ज्या वेळेला अशा प्रत्येक घराघरामध्ये भगवान यांच्यासारखं शुद्ध सत्व असलेला भगवान यांचा सेवक किंवा भक्त निर्माण होईल, त्यावेळेला काय होईल, त्यांच्यावर आश्रित असणार अरे प्रजाजन म्हणजे त्यांचे कुटुंबीय सगळे म्हणजे जे आहेत, म्हणजे तर ते सगळे जण जे आहेत, तर ते पुन्हा विपुल प्रजोत्पादन, कारण भगवान यांनी काय केलं, या दुष्टांचा संहार केलाय, नाश केलाय. मग त्यामुळे लोकसंख्येमध्ये घट झाली, पापाचा भार कमी केलाय भगवान यांनी. पण भगवान यांना काय करायचंय, की पुन्हा जे आहे, तर ती एक सत्वगुणी प्रजा पण निर्माण करायची. म्हणजे भगवान यांचं कार्य आहे हे. त्यानुसार त्यांच्या कार्यानुसार त्यांचं जे प्रयोजन असतं त्यानुसार ते कार्य करीतच असतात. मग पुन्हा विपुल प्रजोत्पादनाची गरज आहे. मग अशी सत्वगुणी प्रजा जी असेल, तर ती काय करेल? विपुल प्रजोत्पादन करेल. म्हणजे अशा पद्धतीने हे कार्य घडेल. आणि मग 23व्या श्लोकामध्ये भगवान पुन्हा काय सांगतायत, की मग असे जे भगवान आहेत, तर हे कसं आहे, धर्मरक्षण करणारे आहेत. जेव्हा कल्की रूपात अवतीर्ण होतील, तेव्हा सत्ययुगाचा आरंभ होईल आणि प्रजा सात्विक संततीला जन्म देतील. म्हणजे हे सत्ययुग तयार झालं आणि इथं सात्विकच लोक असणार सगळे, म्हणजे परमहंस स्तरावरचे लोक असतात हे. म्हणजे सत्ययुगामध्ये काय असतं, की भगवान यांचं दिव्य ज्ञान जे आहे, तर ते त्यांना त्यांच्यामध्ये प्रकट होत असतं त्यांच्या हृदयामध्ये अशा लोकांमध्ये. आणि त्याद्वारे म्हणजे ते आध्यात्मिक स्तरावर उन्नत होतात, परम स्तरावर असतात असे जे असतात ते. आणि सात्विक म्हणजे संततीला, म्हणजे जे कोणी गृहस्थ आश्रमात असतील, तर ती प्रजा कशी असणार? सात्विक असणार आणि ती सात्विक संततीला जन्म देईल. म्हणजे सत्ययुगाला कृतयुग म्हटलं जातं. आणि ते आरंभ होईल आणि त्यावेळेला काय असणार आहे, तर चंद्र, सूर्य आणि पुष्य नक्षत्र आणि बृहस्पती यांचा एकत्र संयोग होईल. म्हणजे काय, की अशा पद्धतीनं सत्ययुगाचा तिथे आरंभ होईल. म्हणजे ज्या वेळेला कलियुग संपतं तेव्हा सत्ययुगाला आरंभ होतं. मग सत्ययुग आरंभ होतं त्यावेळेला काय असतं, तर त्यावेळेला अशी सात्विक प्रजा असते सगळी. आणि तिथले जे साधू पुरुष असतात, कृष्ण भावनामय पुरुष असतात, म्हणजे असे उच्च स्तरावर, ते परमहंस स्तरावर असतात. म्हणजे त्यांच्या हृदयामध्ये परमात्मा स्वरूपात भगवान प्रकट होत असतात आणि त्याला ज्ञान देत असतात. आणि त्यामुळं पहा, आपण जर पाहिलं असेल, तर सत्ययुगामध्ये म्हणजे जो यजुर्वेद होता तो उपस्थित होता, पण तो सगळ्या लोकांना, म्हणजे वेदांचं ज्ञान सगळ्या लोकांना नव्हतं. म्हणजे ब्रह्माजींना किंवा अशा ठराविक उच्च स्तरावरच्या जीवात्म्यांना होतं. पण ते पृथ्वी तलावर ते आलं नव्हतं. म्हणजे प्रत्यक्ष आपण म्हणतो ना, लिखित स्वरूपात किंवा अशा. तर ते जे ज्ञान होतं वेदांचं, ते हृदयातच प्रकट होत असे आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर वरून ह्या सर्व जीवात्म्यांना. आणि त्यामुळं ते जे प्रकट झालेलं ज्ञान असे,
ते लक्षात ठेवून म्हणजे स्मरण करून सांगितलं जायचं. आणि त्यामुळे श्रुती म्हणजे वेदांच्या श्रुती या भागाचं महत्व सत्ययुगामध्ये होतं. आणि जेव्हा अशा पद्धतीचा स्तर म्हणजे सात्विक स्तर कमी होत गेला, म्हणजे जो आहे अशा पद्धतीचे भगवानांच्या भक्तांचा, किंवा अशी सात्विकता कमी होत गेली, सात्विक प्रजाच कमी होत गेली सत्ययुगातून त्रेतायुगामध्ये. सत्वगुणाचं प्रमाण कमी झालं, मग द्वापारामध्ये अजून कमी झालं. मग त्यावेळेला ही गरज भासली की स्मृतीच्या स्वरूपात, म्हणजे काय, की जे ऐकलंय ते लिहून किंवा कथन करून आणि लिखित स्वरूपात मांडायला. आणि म्हणून द्वापाराच्या अंती काय केलं, व्यासदेवानी काय, यजुर्वेदासह 4 भाग, म्हणजे यजुर्वेद, सामवेद, ऋग्वेद आणि अथर्ववेद, तर अशा पद्धतीचे हे 4 भाग केले. तर ह्याचं प्रयोजन काय होतं, तर हे जे आहे ते पृथ्वी तलावरती सगळ्यांना भगवानांचं ज्ञान देण्यासाठी त्यांनी हे भाग केले. म्हणजे पृथ्वी तलावर हे ज्ञान देण्यासाठी त्याचे म्हणजे यजुर्वेदाचा काही भाग धरून 4 भाग असे झाले. म्हणजे प्रत्यक्ष यजुर्वेद एक होताच, शिवाय 3 भागामध्ये त्यांना काय केलं, वितरित केलं. तर हे कशासाठी केलं व्यासमुनींनी, तर त्यांना ते पृथ्वीवरच्या मनुष्य लोकांसाठी केलं. म्हणजे ही जी चतुर्युग असतात ना, ही जी आहेत, तर ही ब्रह्मांडामधले जे अनेक ग्रह लोक आहेत त्यापैकी फक्त पृथ्वी ह्या लोकावरतीच ही चतुर्युग असतात. इतर युगांमधलं जे कालाचं परिमाण आहे ते वेगळं आहे. त्यामुळं देवतांना हे चतुर्युग वगैरे काही म्हणजे म्हणजे त्यांचं जे कालाचं परिमाण आहे ते वेगळं आहे. आणि त्यामुळं देवता जे कसे असतात ते भगवान यांचे प्रशासकीय सेवक आहेत अनेक कालावधीपासून. तर त्यामुळे त्यांच्या हृदयात ते ज्ञान प्रकट होत असतं, जसं ब्रह्मजींच्या म्हणजे असे उच्चस्तरीय देवता. तर तिथे हे वैदिक ज्ञान आहे, तर ते देण्याची पद्धत भगवान यांची वेगळी. पण पृथ्वी तलावर प्रकट होण्यासाठी काय केलं, तर म्हणजे अशा पद्धतीने श्रुती, नंतर स्मृती आल्या, मग नंतर न्यायिक, अशा पद्धतीने वेदाचं ज्ञान जे आहे ते आलं. आणि मग ही पुराण आहे त्यांची रचना केली व्यासमुनींनी. मग हे सगळं आपल्यासाठी म्हणजे पृथ्वी तलावरचे जे मनुष्य देहातले जीवात्मे आहेत, त्यांच्यासाठी प्राकट्य झालं. आणि मी पुन्हा जॉईन. हा, तर अशा पद्धतीचं सत्ययुगाचा आरंभ म्हणजे काय असेल, त्याला कृतयुग पण म्हणतो आपण. तर अशा युगामध्ये काय असेल, तर कल्की भगवान यांचं प्राकट्य होईल, की ज्या वेळेला चंद्र, सूर्य आणि पुष्य नक्षत्र आणि बृहस्पती ग्रह यांचा एकत्र संयोग असतो, तर त्यावेळेला भगवान यांचं प्राकट्य. म्हणजे पहा, भगवान यांच्या प्राकट्याच्या वेळेची ग्रहस्थिती सुद्धा इथे सांगितली. म्हणजे काय, की भूत, वर्तमान आणि भविष्य ह्या तिन्ही काळामध्ये जे सोमवंश आणि सूर्यवंशातले जे जे राज्य जे जे राजे म्हणजे राज्य करत असतात, तर त्या सगळ्यांचं वर्णन या भागवतामध्ये आहे. आणि मग त्याचा आडाखा कसा दिलाय, की भगवान यांच्या जन्मापासून नंदराजांच्या राज्याभिषेक जो आहे तोपर्यंतचा जो काळ आहे तो साधारण 1115 वर्षाचा असेल. म्हणजे काय, की इथे आडाखा पण दिलेला आहे श्लोक नंबर 26 मध्ये भागवतातल्या, की जेव्हा कल्कींचं प्राकट्य होईल, कल्की भगवान यांचं, तर तो काळ त्यांचा किती असेल, नंद महाराजांचा अभिषेक म्हणजे द्वापार युगातला. त्या अभिषेकापासून कल्की महाराजांचा जो काळ आहे तोपर्यंत 1115 वर्षाचा काळ उलटलेला असेल पहा. म्हणजे अशा पद्धतीचा हा घटनाक्रम असेल. म्हणजे अशा पद्धतीने शुकदेव गोस्वामींनी ह्याच्यात विवरण दिले. म्हणजे 15 शतकांचा राजवंशाचा इतिहास जो आहे तो उलटून जाईल त्या काळामध्ये. इतकं म्हणजे इतकं पद्धतीचं म्हणजे इतक्या पद्धतीने वेगवान पद्धतीने घटनाक्रम जो आहे तो घडत राहील. मग हे सगळं व्यासमुनींनी आधीच लिहून ठेवलंय. आता पुढे जाऊ आपण. हा, मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा,
आता हा महत्वाचा आपण भाग अभ्यासणार आहोत, की भगवान यांचं अवतरण आहे हे कसं ओळखायचं आजच्या कलियुगामध्ये. सगळ्यांच्या मनात प्रश्न असेल, कुतूहल असेल, हो की नाही? म्हणजे आजच्या या कलियुगामध्ये काय आहे, की जिथे तिथे काय आहे, की भोंदू साधू आणि भगवान यांचे अवतार म्हणून प्रस्तुत करणारे लोक आहेत. मग आता ह्याला शास्त्राधार काय आहे, की आपण समजा त्या भोंदू साधूंना म्हणालो, की भगवान यांनी गोवर्धन लीला केली. मग तुम्ही पण करून दाखवा. मग ते काय म्हणतील, मी खऱ्या समोरच करून दाखवेन. तुम्ही कशावरून खरे भक्त आहात. मग आता आपण म्हणालो, की भगवान जे आहेत तर त्यांनी स्वतःला विश्वरूप म्हणजे स्वतःचं विश्वरूप जे आहे ते प्रकट केलं स्वतःचं अर्जुनासमोर. मग तुम्ही म्हणजे भगवानांचं सार्वभौमिक जे रूप आहे म्हणजे विश्वरूप जे आहे, तर त्या रूपात तुम्ही स्वतःला प्रकट करा. असं जर आपण त्यांना सांगितलं, तर ते म्हणतील, की तुमच्या समोर हे सगळं रूप माझं प्रकट करण्याची काय आवश्यकता आहे? कारण तुम्ही कुठे भक्त आहात आणि खरा भक्त जो आहे तोच हे भगवानांचं जे रूप आहे तर ते पाहू शकतो. म्हणजे अर्जुनाला सुद्धा दिव्य दृष्टी द्यायला लागली भगवान यांना आणि त्यावेळेला जे आहे ते अर्जुन भगवान यांचं विश्वरूप पाहू शकले. म्हणजे इतकं तेज आहे तर ते भगवान यांच्या रूपामध्ये असतं आणि भगवान यांचा खरा भक्तच भगवान जे आहे तर त्यांना भक्तीच्या नेत्रांनी आपण म्हणतो की पाहू शकतो किंवा जे प्रेमाचं अंजन आहे तर याचा ब्रह्मसंहितेमध्ये 5.29 हा श्लोक येतो. तर याचा अर्थ असा होतो म्हणजे भगवान यांचा खरा भक्त जो आहे तोच भगवानांना अशा भक्तीच्या नेत्रांनी आणि प्रेमाच्या अंजनाने पाहू शकतो. कारण भगवान यांच्या लीला तो जाणू शकतो, भगवान यांचं अवतरण प्राकट्य तो जाणू शकतो, त्यांचं कार्य समजू शकण्या इतपत भगवान यांच्याविषयी त्यांना ज्ञान जे असतं तर ते संपादन केलेलं असतं आणि असं ज्ञानी भक्त म्हणून भगवान यांना प्रिय आहे. भगवान यांच्याकडे जाणारे 4 प्रकारचे भक्त आपण अभ्यासतो पहा भगवद्गीतेमध्ये. तर असं ज्ञानी भक्त म्हणून भगवान यांना जो आहे तो भक्त प्रिय असतो. मग आता चैतन्य चरितामृत मध्ये 20वा जो अध्याय आहे मध्यलीलेतला, तर त्याचा 352वा श्लोक आहे. तर त्या 352व्या श्लोक मध्ये काय सांगितलंय, की भगवान यांचं जे प्राकट्य आहे तर ते कशा पद्धतीने ओळखायचं म्हणजे शास्त्रामधला जो मतितार्थ आहे तो चैतन्य महाप्रभूंनी सांगितलाय. आता चैतन्य महाप्रभू म्हणजे कोण आहेत? तर स्वयं श्रीकृष्ण आहेत, की जे राधाराणींच्या भावामध्ये भगवान जे आहेत तर त्यांच्याविषयी राधाराणींचं जे माधुर्य भाव आहे तर तो समजून घेण्यासाठी आणि त्याचं आस्वादन करण्यासाठी चैतन्य महाप्रभू जे आहेत ते ह्या भूतलावरती म्हणजे ते प्रकट झाले. म्हणजे काय की भगवान हे चैतन्य महाप्रभूंच्या स्वरूपात प्रकटले आणि म्हणून चैतन्य महाप्रभूंचा जो अवतार आहे तर तो जो आहे तो स्वयं श्रीकृष्णांचं प्राकट्य आहे हे आपण जाणतो. मग आता चैतन्य महाप्रभूंनी काय सांगितलंय, की ज्याप्रमाणे अन्य युगातले अवतार शास्त्राच्या आधारे जाणून घेतले जातात, त्याप्रमाणे शास्त्रात सांगितलेल्या लक्षणांवरूनच कलियुगातला अवतार आपण जाणला पाहिजे. म्हणजे याचे आपल्याला जे आहेत ते आडाखे आपण 9व्या अध्यायात पण पाहतो, की भगवान जे आहेत तर त्यांचं अवतरण जे आहे तर ते कसं असतं तर सूर्याचा उदय आणि अस्त याप्रमाणे भगवानांचं अवतरण आणि तिरोभाव असतो. पण ते कसं कसं जाणलं जातं तर ते शास्त्रामध्ये जे वर्णन केलंय त्यानुसारच भगवान यांचा जो अवतार आहे तर तो ग्राह्य धरला जातो. अन्यथा त्याला भगवानांचा अवतार समजला जात नाही. अशा पद्धतीचं वर्णन भगवद्गीतेच्या 9व्या अध्यायाच्या पर्पट्समध्ये येतं. पण ह्याच्याही पुढे जाऊन आपल्याला सखोल समजून घ्यायचं असेल तर चैतन्य महाप्रभूंनी काय सांगून ठेवलंय म्हणजे ते स्वतः भगवान आहेत तर भगवान यांनी काय सांगून ठेवलंय तर ते आपण जाणून घेतलं पाहिजे. मग भगवान काय सांगतायत की चैतन्य महाप्रभू जे आहेत तर ते आपल्याला काय सांगतायत तर भगवत अवतार कोण आहे हे जाणून घेण्याचा मार्ग काय आहे तर साधू गुरु आणि शास्त्र यांच्या वचनांचा अभ्यास करूनच आपण सत्य स्वीकारलं पाहिजे. म्हणजे काय की आता जर एखाद्या गुरु आहेत त्यांनी अधिकृत म्हणजे शास्त्रांना जे आहे तर त्यांना अनुसरून जर आपलं वक्तव्य केलं तरच ते आपण ग्राह्य धरलं पाहिजे. अन्यथा बिलकुल नाही. त्यांचं वक्तव्य आपण स्वीकारलं नाही पाहिजे. मग आता आचार्य परंपरेतले गुरु म्हणून स्वयं भगवान चैतन्य महाप्रभूंच्या रूपामध्ये ब्रह्ममध्व गौडीय परंपरेमध्ये आले. मग त्यांनी हे जे आहे शास्त्रामध्ये जे काही आहे ते भगवान स्वयं आपल्यासमोर प्रस्तुत करतायत. मग त्यांनी काय सांगितलंय तर सर्वांसाठी शास्त्र हेच केंद्रस्थानी आहे. कारण भगवान यांची वाणी आहे. शास्त्र म्हणजे काय
की वेदांचं जे म्हणणं आहे, म्हणजे वेदांमधून जे काही सांगितलंय ते शास्त्रांच्या स्वरूपात पुराण आहेत, उपनिषद आहेत, म्हणजे असे वेगवेगळे प्रकार आहेत. तर त्यांच्या स्वरूपात म्हणजे वेदांचाच हे भाग आहे. तर त्या स्वरूपात त्यांनी जे आहे ते आपल्यासमोर मांडले. मग जर आज लोक शास्त्र जर घेत नसतील आणि ते जर स्वतःला लोकांसमोर असे जे धूर्त लोक आहेत, फसवे लोक आहेत, स्वतःला भगवान म्हणून प्रस्तुत करत असतील, तर अशा लोकांना आपण भगवान नाही मानलं पाहिजे. त्यांनी जरी अवतार म्हणून स्वतःला आपल्यासमोर प्रेझेंट केलं, प्रस्तुत केलं, तरी आपण शास्त्रांचा आधार घेऊन त्यानुसार जर तो अवतार असेल, म्हणजे तो जो कोणी आहे, तरच त्याला आपण भगवत अवतार म्हटलं पाहिजे. म्हणजे काय, की शास्त्रामध्ये लिहून ठेवलंय, भगवान यांनी आधीच सांगून ठेवलंय आणि तोच तोच संदर्भ चैतन्य महाप्रभूंच्या रूपात भगवान येऊन आपल्या शिकवणींच्या स्वरूपात आपल्याला पुन्हा देत आहेत. म्हणजे काय, की जे अधिकृत आचार्य आहेत त्यांच्या शिकवणीचं अनुसरण आपण केलं पाहिजे. म्हणजे कुठल्याही तोतया व्यक्तीला आपण भगवंताचा अवतार म्हणून स्वीकारलं नाही पाहिजे. आपले जे गुरु सांगतात आचार्य परंपरेतून त्याच म्हणजे त्याच अवतारांना आपण भगवत अवतार म्हणून ग्राह्य धरलं पाहिजे. अन्यथा असे बनावट खोटे अवतार भरपूर आहेत आणि म्हणून भगवान श्री चैतन्य 500 वर्षापूर्वी प्रकट झाले नदिया गावामध्ये आणि तिथल्या ब्राह्मणाच्या पुत्राची त्यांनी भूमिका केली. नाम संकीर्तन आंदोलनात त्यांनी सुरुवात केली आणि त्याचबरोबर त्यांनी काय केलं, तर स्वतः संन्यासी भक्ताची भूमिका वठवली. खरं तर ते भगवान आहेत स्वयं, पण त्यांनी काय केलं, संन्यासी भक्ताची भूमिका वठवून आपल्या आचरणाद्वारे म्हणजे शास्त्रानुसार आचरणाद्वारे लोकांना एक आदर्श प्रस्थापित करून दिला, की ज्यानुसार म्हणजे आपण जर त्यांच्या चरणचिन्हांचं अनुसरण केलं, अनुकरण नाही, तर काय होईल, आपल्याला देखील भगवत कृपा प्राप्त होईल. पण काय करतात, असे जे धूर्त लोक आहेत, फसवे लोक आहेत, ते शास्त्रांच्याकडे दुर्लक्ष करतात आणि स्वतःला भगवान अवतार म्हणून आपल्यासमोर प्रस्तुत करतात. मग असे कपटी लोक आहेत, त्यांना धर्माचरण पण माहिती नसतं किंवा ते खोटं खोटं धर्माचरण करतात. म्हणजे फक्त धर्मतत्व आहेत ती आपल्यासमोर त्यांच्यानुसार आचरण करतात, पण खरी-खुरी धर्मतत्व जी आहेत, म्हणजे धर्मम तु साक्षात भगवत प्रणीतम म्हटले, तर अशा पद्धतीची धर्मतत्व ते प्रदान करू शकणार नाहीत आपल्याला, कारण ते भगवत अवतार नसतात. आणि म्हणून चैतन्य चरितामृतमध्ये भगवान यांनी सांगितलंय, काय सांगितलंय, तर असा जो उल्लेख केलेला आहे शास्त्रामध्ये अवताराविषयी, म्हणजे शास्त्रांचं संकलन जे आहे ते वेदव्यासांनी केलंय. मग आता वैदिक वाङ्मयामध्ये प्रमाण म्हणजे शब्द प्रमाणच मानलं जातं आणि तेच ज्ञान जे आहे ते सर्वांना वितरित केलं जातं. मग असं जे ज्ञान आहे, म्हणजे ज्ञान प्राप्तीचा मार्ग म्हणजे काय, आचार्य परंपरेद्वारे आपल्याला हे ज्ञान मिळू शकतं. म्हणजे कसं, भगवान यांचं ज्ञान जे कसं आहे ते अपौरुषेय आहे, म्हणजे हे अपौरुषीय साहित्य आहे, म्हणजे भगवान यांची वाणी आहे, जे वेद आहेत ते. मग इतकं दिव्य स्तरावर, म्हणजे भगवान यांची प्रत्येक गोष्ट दिव्य आणि पूर्णतः आध्यात्मिक स्तरावर आहे. मग भगवान यांची वाणी असलेलं जे वेदांमधलं ज्ञान आहे ते आपल्याला सामान्य बुद्धीने नाही समजणार. मग त्यासाठी म्हणजे बद्ध जीवाची जी सामान्य बुद्धी आहे त्यांनी नाही समजणार. मग यासाठी दिव्य स्तरावरचाच कुणीतरी लागेल, मग ते म्हणजे गुरु असतात आपले आचार्य परंपरेतले. म्हणजे असा जो मुक्तात्मा असतो भगवान यांच्या सारखाच दिव्य स्तरावरचा आणि आध्यात्मिक स्तरावर असणारा असा प्रमाणित आध्यात्मिक गुरु किंवा आचार्य परंपरेतले आपले आचार्य आपल्याला ह्या सगळ्या साहित्याचा मथितार्थ सांगतील, म्हणजेच ते आपल्याला शब्दांच्या स्वरूपात सांगतील आणि ते आपल्यापर्यंत ज्ञान ह्या स्वरूपात ते उपलब्ध होईल. आणि हेच कार्य व्यासमुनींनी केलं, की जे शक्त्यावेश अवतार आहेत भगवान यांचा. आणि मग हे जे म्हणून त्यांना वेद व्यास म्हटलं जातं, कारण त्यांनी काय केलं, यजुर्वेदाचे आणखी 3 भाग केले. म्हणजे यजुर्वेद तर होताच, पण ऋग्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे 3 भाग केले आणि यजुर्वेद असं मिळून 4 भागामध्ये त्याचं संकलन केलं. मग आता त्यातून पुढे 18 पुराणांमध्ये विस्तार केला. वेदांत सूत्र म्हणून वैदिक ज्ञानाचं पुन्हा ह्या सगळ्यावरनं सार मांडलं, वेदांत सूत्र. आणि ह्या वेदांत सूत्रावरनच त्यांनी रचना केली श्रीमद भागवतमची आणि महाभारताची रचना केली, म्हणजे भागवत पुराण, महाभारत पुराण, म्हणजे त्याला 5वा वेद म्हटलं जातं. मग आता भगवद्गीता म्हणजे पण काय आहे, तर वैदिक वाङ्मयच आहे. म्हणजे हे सगळं निर्माण केलं त्यांनी, श्रुती, स्मृती, पुराण. तर मग हे सगळं जे आहे ते आपल्याला दिव्य स्तरावरचं ज्ञान आहे ते आपल्याला आचार्यांकडूनच मिळेल. अशा भौतिक स्तरावरच्या व्यक्तीकडून नाही मिळणार. मग असे जर भौतिक स्तरावरचे व्यक्ती, की ज्यांचा शास्त्रामध्ये संदर्भ नाहीये, असे व्यक्ती स्वतःला जर
आपलं म्हणजे धर्मासारखं आचरण करण्याचा फक्त खोटा देखावा करून धूर्तपणे स्वतःसमोर म्हणजे स्वतःला आपल्या समोर भगवत अवतार म्हणून घोषित करत असतील, तर बिलकुल आपण त्यांना स्वीकारलं नाही पाहिजे. त्यांचा जर उल्लेख आपल्या शास्त्रांमध्ये असेल, जसं आता आपण अभ्यासतोय की नाही, की कल्की अवतार कसा निर्माण होईल, कधी निर्माण होईल, हे सगळं का अभ्यासलं आपण सगळ्यांनी कल्की अवतारामधलं, की ज्या वेळेला पुष्य नक्षत्र असेल, हो ना, सूर्य, चंद्र आणखी बृहस्पती ग्रह ह्यांचा संयोग असेल त्यावेळेला भगवान प्रकट होतील, हे शास्त्रामध्ये लिहून ठेवलंय. म्हणजे हे जे लिहिलेलं आहे शास्त्रामध्ये, हे जेव्हा घडेल तेव्हा भगवत अवतार होईल असं लिहून ठेवलेलं आहे. किंवा त्या अवताराचं नाव काय असेल, कल्की असेल. मग तो कुठे असेल, तर शंबल नामक ग्रामामध्ये तिथले जे प्रमुख ब्राह्मण असतील विष्णू त्यांच्या पोटी ते जे आहेत तर ते प्रकट होतील. हे सगळं लिहून ठेवलेलं जसंच्या तसं जर आपल्याला पाहायला मिळेल, तरच त्याला भगवत अवतार म्हणून आपण मान्यता देऊ शकतो, ओळखू शकतो किंवा अशा पद्धतीने त्याची पारख करू शकतो. शास्त्रामध्ये जे लिहिलंय तेच आपल्याला गुरु आणि आपले आचार्य सांगत असतात, हो की नाही? म्हणजे साधू, गुरु आणि शास्त्र ह्यांची जी वाणी आहे. साधू म्हणजे काय, की जो कृष्ण भावनाभावित व्यक्ती आहे, म्हणजे जो अशा उच्च स्तरावर पोहोचलेला आहे, परमहंस स्तरावर, तर अशा म्हणजे की जो आचार्यांसारखं मार्गदर्शन करणारा उत्तम अधिकारी आहे, त्याला म्हणायचं साधू. तर अशा पद्धतीचे जे असतात म्हणजे साधू आणि त्यानंतर गुरु आणि शास्त्र, तर ह्यांच्या माध्यमातूनच आपल्याला ह्या अवतारांचं ज्ञान मिळू शकतं. म्हणजे शास्त्र सांगतात तेच साधू आणि गुरु सांगत असतात. आणि म्हणून साधू आणि गुरु यांनी जे सांगितले ते शास्त्रानुसारच सांगितलेलं असतं. शास्त्रांच्या बाहेर जाऊन जर ते काही सांगत असतील, तर त्यांचे तर्क आणि त्यांचं वक्तव्य जे आहे ते आपण ग्राह्य धरू शकत नाही, स्वीकारू शकत नाही, असं चैतन्य महाप्रभू स्वतः म्हणतात. मग आता त्याच्याही पुढे जाऊन मग ते कुठलं वक्तव्य करतात, तर जे शास्त्र सांगतात, शास्त्रातले तर्क सांगतात तेच करतात. मग शास्त्रातलं ज्ञान आलं कुठून, तर स्मृती आहेत, श्रुती आहेत आणि जी पुराण आहेत त्याच्यातून. मग श्रुती, स्मृती, पुराण ही कुणी निर्माण केली, तर वेदव्यासांनी. मग वेदव्यासांनी हे सगळं जेव्हा निर्माण केलं, तेव्हा हे ज्ञान कुठून आलं, तर आधी यजुर्वेद होताच, त्याचे हे त्यांनी भाग केले. मग हा यजुर्वेद म्हणजे काय होता, भगवान यांची वाणी होता. आणि भगवान यांची वाणी असल्यामुळे तो अपौरुष म्हणजे दिव्य स्तरावर आहे. मग तो दिव्य स्तरावर असेल, तर त्याचं संकलन करता सुद्धा दिव्य स्तरावरचा पाहिजे. मग त्यासाठी शक्त्यावेश अवतार आहे भगवान यांचा, म्हणजे व्यासमुनी आहे. आणि मग त्यांच्याकडून हे ज्ञान जे आहे ते त्यांच्या परंपरेमध्ये इतर शिष्यांना मिळत गेलं. म्हणजेच काय, की दिव्य स्तरावरचं ज्ञान जे आहे ते त्या व्यासमुनींच्या हृदयामध्ये प्रकट झालं आणि ते जे प्रकट झालेलं ज्ञान आहे त्याचं त्यांनी संकलन केलं. आणि ते संकलन केलेलं ज्ञान आहे ते गुरु शिष्य परंपरेतून असं जे आहे, तर ते म्हणजे आचार्य परंपरा आहे त्यांच्या माध्यमातून ते आपल्याला कुठल्याही भौतिक आज विज्ञानवादी पाठशाळेमध्ये जाऊन ते आपल्याला नाही मिळू शकणार. म्हणून गुरु शिष्य परंपरा स्थापित केली भगवान यांनी, की जी खंडित खंडित झाली ती किंवा भगवद्गीतेचा अर्थ कुठेतरी लुप्त झाला होता. आणि त्यासाठी भगवान यांनी काय केलं, अर्जुनाला शिष्य म्हणून स्वीकारलं आणि ती परंपरा स्थापित केली. मग हे कशासाठी केली, तर परंपरा काय करते, शास्त्रांचं संवर्धन तर करतेच, पण त्याचबरोबर शास्त्रांना सुरक्षित छत निर्माण करते. जे ज्ञान आहे शास्त्रांचं, हे परंपरेद्वारे काय केलं जातं, त्याचं संरक्षण केलं जातं, संवर्धन केलं जातं. यासाठी आवश्यक आहे ही परंपरा. आणि ते ज्ञान कसं ठेवलं जातं, निष्कलंक, म्हणजे त्याच्यामध्ये मिसळ भेळ, म्हणजे असं कोणी मनाचे कोणी तर्क त्याच्यात घालत नाही. जे जसं आपल्या गुरूंनी सांगितले तसंच पुढे शिष्य म्हणजे जे त्यांचे शिष्य असतात ते जेव्हा गुरु बनतात, म्हणजे शिष्य उत्तराधिकार शृंखला पद्धती, तर डिसायप्लिक सक्सेशन आपण म्हणतो, तर ह्या पद्धतीनं हे ज्ञान पुढे दिलं जातं. तर त्यामुळे काय होतं, त्याची शुद्धता जी आहे ती राखली जाते, त्याचं संवर्धन होतं आणि त्याचं संरक्षण होतं. तर अशा पद्धतीने हे ज्ञान मिळवण्याचा म्हणजे मिळवण्याची पद्धती आहे. जर कोणी आपल्याला ह्या कलियुगामध्ये मी ज्ञानी आहे आणि मी भगवंतांचा अवतार आहे सांगितलं, तर अशा व्यक्तीला आपण स्वीकारलं नाही पाहिजे. कारण असं दिव्य ज्ञान आहे ते केवळ आणि केवळ गुरु शिष्य परंपरेतनं येतं. आणि जरी परंपरेतनं आलेले ज्ञान असेल आणि तो व्यक्ती दिव्य स्तरावर असेल, तरी शास्त्रामध्ये जे हे लिहून ठेवलेले आहे वक्तव्य, जे आहे वेदव्यासांनी, तर हे ह्या आडाख्यामध्ये किंवा हे जे लक्षण आहेत एखाद्या भगवत अवताराची, तर ह्या लक्षणांनुसार जर त्या व्यक्तीचं प्राकट्य असेल, तरच त्याला आपण जो आहे भगवत अवतार म्हणून स्वीकारू शकतो. अन्यथा आपण बिलकुल स्वीकारायचं नाही अशा व्यक्तीला. कारण कलियुगामध्ये असे फसवी, ढोंगी लोक खूप आहेत, की जे स्वतःला भगवत अवतार म्हणून प्रस्थापित करतात आणि मग ते इतके धूर्त असतात, की आपण त्यांना म्हणालो, की तुम्ही मग असं प्राकट्य करून दाखवा, तसं प्राकट्य करून दाखवा,
तर ते म्हणतील तुम्ही कुठे बघता. मग अशा वेळेला आपण काय करायचं, आपल्याकडे आधार काय, तर शास्त्रांचा आधार घ्यायचा. म्हणजे काय, की जे शास्त्रामध्ये वर्णित अवतार आहेत तेच आपण ग्राह्य धरायचे, बाकी कोणताही अवतार आपण भगवत अवतार म्हणून स्वीकारायचा नाही. तर हे खूप महत्वाचं शास्त्रामधलं सत्य जे आहे तर ते आपण समजून घेतो. मग भगवंतांचा जो अवतार आहे तो असे जे लोक आहेत ते स्वतःला प्रस्तुत करायचा प्रयत्न करतील आणि त्याचा परिणाम काय होईल, व्यभिचार, नशा, दूध क्रीडा किंवा मांसाहार या पापकृत्यांना म्हणजे ते काय करतील, चालना देतील. कारण ते काही खरे भगवत अवतार नसतात, ढोंगी असतात. आणि आपण पाहतो ढोंगी बाबांचं आजकाल काय काय होत असतं, आपण आजूबाजूला पाहतो या भौतिक जगतामध्ये. मग अशा पापी लोकांपासून अनेक तथाकथित भगवत अवतार पुढे येत आहेत, ही परिस्थिती आहे भारतामध्ये. आपण पाहतो आहोत. मग भगवंतांचा अवतार कधी मी भगवान आहे किंवा मी भगवत अवतार आहे असं कधीही सांगत नाही. तर तो म्हणजे 354 नंबरच्या श्लोकामध्ये हे दिलंय. तर महामुनी व्यासदेवांनी म्हणजे अगोदरच सर्व काही जाणून म्हणजे अवतारांच्या रूपलक्षणांची शास्त्रातून नोंद करून ठेवली आणि ती ठिकठिकाणी पाहायला मिळते. म्हणजे भगवान यांचा अवतार जो आहे तर त्याच्या वैशिष्ट्यावरून जाणता येतो. म्हणजे भगवंतांचा देह भौतिक तत्वांचा नाहीये. हं? आणि असलं तरी भगवान दिव्य देहानी मनुष्यासारखा देह बाहेरून जरी दिसत असला तरी दिव्य देहाने ते अवतीर्ण होत असतात. म्हणजे काय, की आपल्याला त्यामुळं अवतार कोण आहे हे जाणणं पण अवघड आहे. म्हणजे काय, की देहधारी जीवांना पण म्हणजे जो जीव आहे मनुष्य म्हणजे आपण उदाहरण घेऊ, की मनुष्यासारखंच शरीर घेऊन येत असतात. मग देहधारी जीव म्हणजे मनुष्य रूपातला जो जीवात्मा आहे त्याला पण मनुष्यासारखंच शरीर आहे आणि असंच शरीर घेऊन भगवान येतात मनुष्यासारखं. म्हणजे जसा एखादा जो अभिनेता असतो तो काय करतो, तर त्याचं जे नाटक असतं तर तिथे काय करतो तो, तर त्यावेळेला एखादा मुखवटा धारण करतो एखाद्या पात्राचा, हो की नाही, आणि त्यानुसार तो कार्य करतो. म्हणजे काय, की तो माकडाचा मुखवटा म्हणजे धारण करेल आणि एखाद्या माकडाची भूमिका करेल, पण प्रत्यक्षात तो मनुष्य आहे. तशाच पद्धतीने भगवान काय करतात, की मनुष्य देहाचं बाह्य आवरण धारण करतात, पण प्रत्यक्ष त्यांचा देह जो आहे तो दिव्य असा देह आहे. आणि त्यामुळे भौतिक जगतात त्यांचं जे प्रकटीकरण असतं, प्राकट्य असतं, तर ते कसं असतं, जरी ते दिव्य देहाने असले तरी मनुष्याचा मुखवटा आहे. मनुष्यांसारखं, म्हणून त्यांना काय म्हटलं जातं, म्हणजे छद्म अवतार असं म्हटलं जातं. म्हणजे काय, की एक प्रकारे मनुष्याचं छद्मदेह धारण करतात. म्हणजे छद्मदेहाने म्हणजे काय, की दिसतो तो मनुष्यासारखा, त्याचं शरीर रचना सगळी जसे म्हणजे आपल्या सर्वांची आहे. पण भगवान हे कसे असतात, दिव्य स्तरावर असतात. म्हणजे अशा पद्धतीनं भगवान जे आहेत ते स्वतःला प्रकट करत असतात. मग हे कधी जाणवतं आपल्याला, तर ज्या वेळेला त्यांचे दिव्य किंवा असाधारण असे पराक्रम किंवा असं कर्तृत्व आपल्याला पाहायला मिळतं, तेव्हा आपण काही अंशी जाणू शकतो, की हे भगवान आहेत. म्हणजे अशा दिव्य स्तरावरच्या लीला जे आहेत तर ते कोण करू शकेल, भगवानच करू शकेल. म्हणजे पहा, कल्पना करा, की युद्धभूमीमध्ये रथामध्ये बसून भगवान सारथ्य करत होते. म्हणजे सारथीच्या भूमिकेत रथावरती आरूढ होते भगवान आणि बसलेल्या ठिकाणीच भगवान यांनी बसलेल्या ठिकाणीच ते पुढे बसलेत रथामध्ये, त्या रणभूमीमध्ये. त्या दिव्य रथावरतीच अर्जुन उभा आहे आणि त्यावेळेला त्यांनी विश्वरूप प्रकट केलं, हो की नाही. म्हणजे त्यासाठी भगवान यांना म्हणजे इकडे तिकडे कुठे हालचाल सुद्धा करायला लागली नाही. म्हणजे ह्यातून आपण समजून घेऊ, की भगवान यांचं दिव्यत्व किती आहे. त्या रणभूमीवरती इतक्या लाखो सैनिकांच्या कोलाहलामध्ये आपल्या रथावर बसूनच भगवान यांनी विश्वरूप प्रकट करून दाखवलं. आणि ते अर्जुनांनी पाहिलं. मग भगवान यांनी फक्त स्वतःविषयी मी कसा आहे, मी कोण आहे, माझं कार्य कसं घडतं, हे सगळं जसं सांगितलंय म्हणजे तत्वज्ञानाच्या स्तरावर, तसं स्वतःला प्रत्यक्ष प्रकट पण केलं. मी परमेश्वर जर आहे, तर स्वतःला त्यांनी प्रकट पण केलंय अर्जुनासमोर. त्यांचं विश्वरूप प्रकट केलंय. त्याचबरोबर त्यांनी परमात्मा स्वरूप म्हणजे त्यांचं चतुर्भुज विष्णुरूप पण दाखवलं आणि त्याचबरोबर ज्या रूपाची सर्वांना लालसा असते असं श्यामसुंदर रूप पण दाखवले. म्हणजे काय, की भगवान यांचीच ती क्षमता असते आणि त्यामुळं भगवान स्वतःला मनुष्य देहामध्ये, म्हणून त्याला छद्म मनुष्य देह म्हणजे रूपात भगवान येतात असं वर्णन केलं जातं शास्त्रामध्ये. म्हणजे काय, की बाहेरचा मुखवटा धारण केलेला असतो त्यांनी, पण भगवान यांचा देह कसा असतो, दिव्य आध्यात्मिक, आपल्यासारखा भौतिक देह नसतो. तर अशा पद्धतीने भगवान येत असल्यामुळं सहजासहजी कुणाला ओळखू येत नाही, पण त्यांचं दिव्य कार्य आणि लीला ज्या आहेत त्यानुसार भगवान ओळखू येतात. म्हणजे पहा, गोकुळामध्ये जे भगवान आहेत तर ते
आले आणि सगळ्या आपल्या गोपबालकांसोबत ते काय करत होते तर गोपालनासाठी जात होते. आणि त्याचबरोबर आपली जी शिदोरी आहे, ती आणलेली जी शिदोरी आहे, ती म्हणजे प्रत्येकासोबत ते खात होते. म्हणजे सामान्य गोपबालकाप्रमाणे त्यांचं आचरण होतं. पण त्याच वेळी हातामध्ये कुठलंही शस्त्र न बाळगता अनेक जे असुर आले, पूतना, त्यानंतर शक्टासूर, हो की नाही, प्रलंबासूर, असे अनेक आले. धेनुकासूर, म्हणजे खूप सारे आले. ह्या सगळ्या राक्षसांना त्यांनी काय केलं, मारून टाकलं अगदी सहजासहजी. म्हणजे आपल्या कुठल्याही हातात शस्त्र न घेता. मग भगवान यांचं हे असं अलौकिक सामर्थ्य असतं. मग अशा लक्षणावरून, अशा दिव्य स्तराच्या कार्यावरून थोडाफार अंदाज येऊ शकतो. अन्यथा भगवान यांचं कसं असतं, मनुष्य देहामध्येच प्राकट्य होत असतं. त्यामुळं अवघड जातं आपल्याला त्यांना ओळखणं. पण त्यांच्या कर्तृत्वामुळं आपण ओळखू शकतो. आणि मग त्यांची जी लक्षणं आहेत ती आधीच लिहून ठेवलेली आहेत व्यासमुनींनी. त्यावरून आपण त्यांचं प्राकट्य ओळखू शकतो. म्हणजे हे सगळं जे आहे तर ते आपण समजून घेतलं. मग भागवतामधला 10.34 हा श्लोक काय म्हणतो, म्हणजे 10व्या स्कंदामधला 10व्या अध्यायातला 34वा श्लोक. तर ह्याच्यामध्ये काय सांगितलंय, तर हे सांगितलं की काही अंशी त्यांच्या ज्या लीला आहेत, त्यांचं कर्म आहे, तर त्याच्यावरून, त्यांच्या यशोगाथा आहे, ह्याच्यावरून आपण जाणू शकतो. आणि त्याचबरोबर त्यांची जी लक्षणं आहेत त्याच्यावरून, मग त्याच्यामध्ये स्वरूप लक्षणं येतात, तटस्थ लक्षणं येतात, म्हणजे खूप सखोल आहे. भगवान यांचं म्हणजे जे पूर्ण पुरुषोत्तम रूपातलं जे प्राकट्य कसं होतं, म्हणजे ते खूप सखोल आडाखे व्यासमुनींनी दिले. मग ह्या सगळ्या स्तरावर आपण जेव्हा भगवान यांना जाणतो, त्याच वेळेला आपल्याला जेव्हा एखादा अवतार म्हणून स्वतःला प्रस्तुत करता येईल, तेव्हा त्याला आपण ओळखू शकू. अन्यथा आपल्याला ओळखता नाही येणार आपल्या म्हणजे या भगवान यांचं जे अवतरण असतं ते मनुष्याच्या स्वरूपात असल्यामुळं. म्हणून आपण शास्त्राधार घेणं किंवा साधू गुरु शास्त्र हे जे सांगतात, तर म्हणजे यांच्या अनुसार किंवा यांच्या मार्गदर्शनानुसार भगवान यांचा अवतार म्हणून कोणी स्वतःला प्रस्तुत केलं, तर आपण तो शास्त्रामध्ये वर्णित आहे का, शास्त्रामध्ये त्याचा उल्लेख आहे का, हे तपासून पाहणं आजच्या कलियुगामध्ये आवश्यक आहे. आणि तरच त्यांना भगवत अवतार म्हणून आपण स्वीकारणं आवश्यक आहे. मग हा भाग आपण इथे समजून घेतला. आता पुढे जाऊ आपण. हा. आणि मग याचा सर्वात म्हणजे आपल्याला एक जास्तीचा भाग म्हणून मी सांगेन, याचा सर्वात मोठा पुरावा काय, तर भगवान यांच्या विषयीचं वर्णन व्यासदेवाने भागवताच्या पहिल्याच श्लोकात दिले. तर जन्मादस्य असा तो श्लोक आहे, अत्यंत प्रसिद्ध श्लोक आहे. तर त्या श्लोकामधून हे सर्व वर्णन येतं. भगवान कसे आहेत, तर हे वर्णन जे भागवत आहे तर त्याच्या मंगलाचरणामध्ये भगवान यांच्या विषयीचं निरूपण येतं. म्हणजे भगवान यांची तटस्थ लक्षणं आणि स्वरूप लक्षणं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जे आहेत, तर ह्या सगळ्या म्हणजे गोष्टींतून ह्या भगवान यांना कसं ओळखता येईल हे या श्लोकाच्या माध्यमातून जे श्रील व्यासदेव आहेत त्यांनी आपल्याला सांगितलंय. तर तो श्लोक इतका सुंदर आहे आणि त्याचा अर्थ इतका सुंदर आहे की आपल्या सगळ्यांना कळेल त्याचा अर्थ, की म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांच्या विषयीची ही लक्षणं आहेत पहा. तर कसं सांगितलंय ते, जन्मादस्य येतो अन्वयात वितरतश्च अर्थेष्व अभिज्ञ स्वराट, तेने ब्रह्महृदय आदि कवये मुह्यन्ति यत्सूरया तेजो वारी मृदाम यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धामना स्वेन सदा निरस्तकुहकम सत्यम परम धीमही. तर असा सुंदर श्लोक आहे. तर त्याचा अर्थ काय होतो, की हे सर्वव्यापी म्हणजे भगवान कसे असतात, सर्वव्यापी असतात. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण जे आहेत, हेच ब्रह्मांडांची उत्पत्ती, स्थिती आणि लय या सगळ्यांचं आदिकारण आहेत पहा. मग त्यानंतर संपूर्ण विश्वसृष्टीचं जे म्हणजे ज्ञान आहे ते फक्त आणि फक्त भगवान यांनाच आहे, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष. त्यांच्या पलीकडे कोणतंही कारण नाही, ज्ञान पण त्यांनाच आहे. आणि ते कसे आहेत, तरी सुद्धा सर्वथा स्वतंत्र आहेत. म्हणजे भगवान हे कसे आहेत, सगळ्या लीला करतात, म्हणजे सगळ्याचे स्वामी आहेत, सर्वाचे सर्वोच्च नियंत्रक आहेत, पण तरी देखील ते स्वतंत्र आपलं अस्तित्व जे आहे गोलोक वृंदावनमध्ये आपलं स्वतंत्र अस्तित्व राखतात. आणि प्रत्येक गोष्टीचा करता असला तरी ते कुठल्याही गोष्टीमध्ये म्हणजे आहेत ते
गुंतून पडत नाहीत. म्हणजे सर्वश्रेष्ठ वैराग्य किंवा सर्वश्रेष्ठ त्यागाचं म्हणजे मूर्तिमंत प्रतीक म्हणजे भगवान आहेत. त्यामुळे ते स्वतंत्र आहेत. म्हणजे एकाच वेळी ते गोलोक वृंदावनमध्ये लीला करत असतात आणि त्याच वेळी सर्वोच्च नियंत्रण वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळ्या माध्यमातून करत असतात. अशा पद्धतीनं भगवान कसे आहेत? स्वतंत्र आहेत. आणि त्यांनीच प्रथम काय केलं? ब्रह्माजींच्या हृदयात वेदांचं ज्ञान जे आहे ते प्रकाशित केलं. आणि त्यांच्यामुळेच काय की अग्नीत जलाचा भास व्हावा तसा किंवा जलावर स्थळ आहे एखादा असा भास व्हावा, असे देवता आणि ऋषी त्यांच्या भ्रमात म्हणजे टाकले जातात. म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांचं मनुष्य रूपात असं प्रकटीकरण होतं की आपल्याला कळत नाही. म्हणजे त्याच्यासाठी उदाहरण दिलंय की अग्नीत जल आहे असं वाटतं. म्हणजे जे मृगजळ असतं ना तसं. म्हणजे की अग्नी असतो तो तर तिथे जल आहे असा भास होतो किंवा जल जो आहे तर तिथे एखादं ठिकाण आहे असा भास होतो. म्हणजे पाण्याच्या ठिकाणी एखादं स्थळ आहे, भूमी आहे असं वाटतं आपल्याला, असा भास होतो. अशा पद्धतीनं भगवान जेव्हा मनुष्य रूपात येतात ना, तेव्हा देवता, ऋषी हे सुद्धा भ्रमात पडतात. मग आपल्यासारख्या सामान्य जीवाची काय कथा? अशा पद्धतीने तिथं भाव व्यक्त होतो. तर त्यांच्यामुळं आणि भगवान जे आहेत, तर त्यांच्यामुळेच काय होतं, की 3 गुणांच्या माध्यमातून ही भौतिक ब्रह्मांड जी आहे, तर ही अशाश्वत जरी असली, तरी आपल्याला शाश्वत वाटतात पहा. असं कार्य घडतं आणि हे सगळं कुणामुळे घडतं? तर मायाशक्तीमुळे. मग मायाशक्तीचे स्वामी कोण आहेत? भगवान. आणि मग भगवान जे कसे आहेत ते आपल्या दिव्य धाम जो आहे तर तिथं शाश्वतरित्या उपस्थित आहेत पहा. आणि असे जे श्रीकृष्ण आहेत त्यांचं मी ध्यान करतो, अशी ती प्रार्थना आहे, त्याला मंगलाचरण म्हणतात. तर ह्याच्यातून भगवान यांचे सर्व लक्षणं जी आहेत तर ती प्रकट होतात पहा. मग असं असं ज्यांचं प्राकट्य असतं त्यांना भगवान म्हणून आपण स्वीकारतो. थोडक्यात शास्त्रार्थ असा आहे व्यास मुनींनी जो दिलाय तो. मग आता आपण शेवटचा हा जो आहे भाग घेऊया. ही शेवटची स्लाइड आहे. तर दशावतार स्तोत्र जे जयदेव गोस्वामींनी लिहिलं. तर जयदेव गोस्वामी हे उच्च स्तरावरचे भगवान यांचे भक्त आहेत. तर त्यांनी आपला भाव कसा प्रकट केलाय पहा. म्हणजे त्याच्यातून आपल्याला लक्षात येईल की त्यांनी दशावतार स्तोत्र जे आहे तर त्याची रचना केली. आता जयदेव गोस्वामी हे इतके शुद्ध भक्त होते भगवान यांचे की जगन्नाथ भगवान जे आहेत तर जयदेव गोस्वामींकडून त्यांचं जेव्हा मंगलगीत जे आहे आपण पाहतो पहा, तर ते ऐकण्यासाठी म्हणजे ते मंदिरातून त्यांच्या कुटीमध्ये धावून जात असत. म्हणजे अशा पद्धतीची लीला घडत असते. म्हणजे काय इतके शुद्ध स्तरावरचे भक्त जे होते, तर जयदेव गोस्वामी होते. तर जयदेव गोस्वामींचं जे दशावतार स्तोत्र आहे, ज्याला आपण दशावतार आरतीच्या स्वरूपात पण आपण आपल्या मंदिरामध्ये गातो. तर म्हणजे त्याचा जो शेवटचा जो स्टांजा आहे किंवा शेवटचं जे कडवं आहे, तर त्याच्यामध्ये खूप सुंदर असं वर्णन आहे कल्की अवतार जे आहे तर त्याच्याविषयी. तर ते काय आहे ते आपण आता समजून घेणार आहोत. तर ते कल्की शरीरामध्ये ते कसे उपस्थित होतील किंवा कसे प्रकट होतील, तर ह्याच्याविषयीचं ते वर्णन आहे. तर ते मी आता वाचेन. म्लेच्छ निवह निधने कलयसि करवालम् धूमकेतुमिव किमपि करालं केशवधृता कल्किशरीरा जय जगदीश हरे जय जगदीश हरे केशवधृता कल्किशरीरा जय जगदीश हरे जय जगदीश हरे. म्हणजे काय की भगवान जे आहेत तर ते कसे प्रकट होतील तर कल्की रूप धारण करणारे जे श्रीहरी आहेत आपले तर त्यांचा जय जयकार असो असं म्हणतात ते दशावतार स्तोत्रामध्ये. आणि मग ते कसे प्रकट होतील ते सांगतात. म्हणजे काय की कलियुगाच्या शेवटी हे दुष्ट जे म्लेच्छ लोक आहेत, म्लेच्छ म्हणजे कोण की जे 4 नियामक तत्वांचं पालन करत नाहीत, थोडक्यात आपल्याला समजून येण्यासाठी. तर असे जे लोक आहेत ना तर त्यांना म्लेच्छ म्हटलं जातं. तर असे जे लोक आहेत तर त्यांचा विनाश करण्यासाठी धूमकेतू कसा अचानक येतो ना, आपण पाहतो ना धूमकेतू कसा अचानक येतो आणि तो पांढरा शुभ्र असा असतो पहा. आणि म्हणजे त्याचं प्राकट्य असं अचानक असतं आणि अचानक प्रकट होतं आणि आपलं कार्य करायचं तो करून जातो. मग अशाच पद्धतीनं आणि त्याचबरोबर धूमकेतूचा आकार एखाद्या तलवारीसारखा असतो पहा किंवा एखादा खराटा असतो ना, झाडू तसा असतो. असा मोठा झाडू म्हणजे खराटा समान आपण म्हणू, बोलीभाषेत त्याला खराटा म्हणतो आपण. तर असा जो धूमकेतू असतो ना, तर त्याच्यासारखं प्रतीत होणारे असे तुम्ही असाल आणि तुम्ही काय करणार, तर तलवार घेऊन तुम्ही येणार, असे म्हणजे खड्ग म्हटले त्याला, अशी तलवार घेऊन जे
आहे ते धूमकेतू सारखे अचानक प्रकट होतील कल्की रूपात, आणि ते काय करतील, अशा सगळ्या दुष्ट म्लेच्छ व्यक्तींचा विनाश करतील कलियुगाच्या अंती. आणि असे जे कल्की रूप धारण करणारे श्रीहरी आहेत, असे जे भगवान आहेत, त्यांचा जय जयकार असो, जय जयकार असो. म्हणून ते काय म्हणतात, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे. असे जे भगवान आहेत, कल्की भगवान, त्यांच्या चरणी आपण काय करूया, साष्टांग प्रणाम करूया आणि आपण इथे थांबूया. आणि अशा पद्धतीने भगवान जे आहेत त्यांचं कल्की युगात जे प्राकट्य होणार आहे, तर त्याविषयी जयदेव गोस्वामींनी लिहून ठेवलंय पहा आधीच. म्हणजे अशा पद्धतीचे शास्त्र आधार, शास्त्र प्रमाण जेव्हा आपल्याला मिळतं, म्हणजे आता हे कोण आहेत, साधू, म्हणजे साधू म्हणू शकतो आपण, गुरु पण होते ते. मग साधू, गुरु, शास्त्र हे जेव्हा वर्णन करतात, त्याच वेळेला आपण भगवान यांचं प्राकट्य जे आहे किंवा जो अवतार आहे, तर तो आपण तो जो आहे तर तो आपण ग्राह्य धरतो. मग पहा, जयदेव गोस्वामींनी आधीच लिहून ठेवलंय. मग ते साधू, गुरु, शास्त्र तिन्ही अनुसार त्यांनी हे लिहिलंय. म्हणजे जे साधू आहेत त्यांना शास्त्रांचं ज्ञान असतं, गुरूंना शास्त्रांचं ज्ञान असतं आणि त्यानुसार त्यांची वाणी असते. त्यामुळे शास्त्रांना अनुसरून साधू आणि गुरु बोलतात. तर त्याप्रमाणे त्यांनी आधीच आरतीमध्ये लिहून ठेवले, किंवा स्तोत्र म्हणून आपण ते म्हणतो किंवा गातो आरती म्हणून. मग जेव्हा असे प्रमाणित आपल्याला पुरावे मिळतात किंवा असे प्रामाणिक आधार मिळतात प्रमाणित शास्त्रांनुसार, त्याच वेळेला आपण भगवत अवतार म्हणून स्वीकारू शकतो त्यांना. तर इथे हा भाग आपण समजून घेतला. तर आता इथे आपलं कल्की अवतार जो आहे तो समाप्त होतोय. तर आपलं दुसरं मॉड्यूल इथं समाप्त होतंय. तर आता आपण तिसरं मॉड्यूल म्हणजे जे आचार्य परंपरांचं मॉड्यूल आहे, तर ते आपण सुरू करणार आहोत. तर त्याआधी थोडीशी मी एक सूचना देईन, की ज्यांनी आतापर्यंतचे हे 2 मॉड्यूलचे क्लास जे आहेत ना, रेग्युलरली ज्या भक्तांनी म्हणजे जे आहेत त्यांनी उपस्थित राहून केलेत, तर त्यांनी मला आपलं नाव पाठवूया माझ्या नंबरवर. म्हणजे तर मला खात्री होईल, म्हणजे माझ्याकडे आहेच तो डाटा, पण तरी देखील आपलं नाव पाठवूया, कोणाचं राहून जायला नको. तर मग त्यांच्यासाठी 2 मॉड्यूल संपल्यावरती एक सर्टिफिकेट असतं आणि आता अजून 2 मॉड्यूल आहेत आपले भक्ती सदाचारचे. असा तो कोर्स आहे आपला 4 मॉड्यूलचा. तर त्यांना आपण सर्टिफिकेट देणार आहोत. म्हणजे ज्यांचे नियमित साधारण झालेत वर्ग, तर त्या भक्तांना आपण ते सर्टिफिकेट पहिल्या 2 मॉड्यूलसाठी भक्ती सदाचारचं मिळतं. तर ते आपण त्यांना देऊया. आणि मग आता इथून पुढचं पण मॉड्यूल त्यांनी म्हणजे तुम्ही सगळ्यांनी ते म्हणजे नियमिततेनं म्हणजे त्या वर्गांना आपण येत राहूया. म्हणजे अजून एक सर्टिफिकेट आपल्याला 2 मॉड्यूल झाल्यावर मिळेल. किंवा आजपासून जे नवीन येत आहेत भक्त, तर त्यांनी आता हे 2 मॉड्यूल केले आणि परत मग पुन्हा पहिल्यापासून आपला कोर्स सुरू होईल ना, तेव्हा ते उरलेले 2 मॉड्यूल केले, तर त्यांना देखील पुढची 2 सर्टिफिकेट मिळतील. असं हे चक्र आपलं भक्ती सदाचार क्लासचं चालूच राहतं. तर असं भाग आपण करणार आहोत. तर आजपासून आपण जे आहे तर ते नवीन मॉड्यूल सुरू करतोय आचार्य परंपरांचं. मग या आचार्य परंपरांमधले जे विविध आचार्य आहेत, त्यांचे जीवन चरित्र आहेत. आता त्यांच्या जीवनगाथा म्हणजे काय आहेत, तर कृष्ण भक्तीमध्ये टिकून राहण्यासाठी किंवा भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा करण्यासाठी किंवा आपल्या गुरूंनी दिलेले जे उपदेश आहेत, तर त्यांचं अनुसरण करण्यासाठी त्यांनी आपल्या जीवनामध्ये जे संघर्ष केले, आपले गुरु आज्ञा जे आहे त्याचं तंतोतंत पालन करण्यासाठी ॲज इट इज म्हणले श्रील प्रभुपादांनी भगवद्गीतेला. म्हणजे त्यांनी जे भगवान यांच्याविषयीचं ज्ञान त्यांना परंपरेतून मिळालं, ते जसं आहे तसं प्रस्तुत केलं. मग ते तसं प्रस्तुत केलं कारण त्यानुसार त्यांचं आचरण होतं आणि ते आचरण आहे ते जे आहे तर ते टिकवून ठेवून भगवत भक्तीमध्ये पुढे जाण्यासाठी त्यांनी जीवनामध्ये जे काही संघर्ष केले, त्या संघर्ष गाथा आहेत आचार्यांचे चरित्र म्हणजे. आणि त्यातून आपल्याला इतकी प्रेरणा मिळते की आपल्यामध्ये एक शिष्यत्व भाव जो आहे ना, तर त्याचा अभाव असतो, कारण आपण भौतिक स्तरावर असतो आणि आपण स्वतःला स्वामी समजत असतो किंवा मी कुणीतरी जो आहे तर कृष्णांपेक्षा वेगळा आहे असं आपण समजत असतो. म्हणजे फिलिंग ऑफ कंट्रोलर आपण म्हणू इंग्लिशमध्ये त्याला, जे इंग्लिश मीडियम मधले आहेत त्यांना समजू येईल. म्हणजे स्वामित्वाची भावना किंवा मी या सगळ्याचा निर्माण करता. म्हणजे आता एखादी सेवा केली तर ही सेवा मी केली, माझ्यामुळे झाली असं वाटतं. पण खरं तर कृष्ण कृपा आहे आणि गुरु कृपा आहे, की ज्यामुळं त्यांनी मला हे सेवा करायचं सौभाग्य दिलं आणि त्यांनीच ही माझ्याकडून करवून घेतली. असा आपला भाव पाहिजे. अन्यथा काय होईल, कृष्णांनाच आपण चॅलेंज देतोय, कृष्णांनाच आपण काय करतोय, की त्यांचं स्वामित्व नाकारतोय, कृष्णांनाच नाकारतोय.
कृष्ण हेच सगळ्यांचे स्वामी आहेत आणि कृष्णांच्या कृपेमुळं, कृष्णांच्या इच्छेमुळं प्रत्येक गोष्ट घडत असते. म्हणजे आपल्या हृदयात परमात्मा म्हणून कृष्ण असतात आणि ते काय करत असतात, आपलं प्रत्येक कर्माचं संकलन करत असतात. त्यासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या संदर्भाचं ज्ञान देत असतात. ज्या अनावश्यक गोष्टी आहेत त्यांचं विस्मरण करवतात. आपण 15.15 मध्ये हे अभ्यासतो की भगवान कसं कार्य करतात हृदयात परमात्मा म्हणून आपल्यासाठी. मग असं जर असेल तर आपल्याला जर असं वाटलं ही सेवा मी केली, हे माझ्यामुळे झालं, हे मी असं केलं, तर मग भगवान यांना आपण म्हणजे एक प्रकारे स्वामी मानत नाही असं होतं. भगवान यांचा आपण मत्सर करतोय असं होतं आणि भगवान यांना स्वामी न मानता आपण स्वतःलाच स्वामी मानतोय असं होतं आणि स्वतःलाच कर्तेपणा घेतोय असं होतं. पण ज्या क्षणी आपण भगवान यांचं स्वामित्व मानून त्यांना शरण जाऊन त्यांची सेवा करतो तेव्हा त्यांची आपल्यावर कृपा होते. हं? मग ही कृपा त्यांनी कशी संपादन केली या आचार्यांनी आणि ती कृपा संपादन करण्यासाठी आपल्यामध्ये शिष्यत्व भाव येणं आवश्यक आहे. आणि जेव्हा एक आचार्य बनतो एखादा व्यक्ती उत्तम आचार्य तेव्हा तो उत्तम प्रकारचा शिष्य असला पाहिजे आधी. त्याचं जे वर्तन आहे तर ते कसं पाहिजे शिष्यभावामधलं असलं पाहिजे. मग शिष्य काय असतो तर म्हणजे एका गुरूंचा शिष्य म्हणजे काय असतो तर तो दास्य भावामध्ये जो आहे तर तो त्या गुरूंशी आपलं म्हणजे असतं आचरण ते करत असतो. म्हणजे काय की जेव्हा आपण गुरूंच्या दास्यामध्ये येतो, गुरूंना आपलं सर्व काही अर्पण करतो. दीक्षा म्हणजे काय गुरूंच्या चरणी सर्वस्व अर्पण करतो. आपण गुरूंचे होतो आणि जे काही आहे म्हणजे आपल्या संपत्तीपासून सगळं गुरूंच्या चरणी अर्पण होतं. गुरूंना आपण अर्पित करतो स्वतःसह स्वतःशी संबंधित सगळं आणि ते समर्पण भावाने जेव्हा करतो तेव्हा गुरु आपल्याला स्वीकारतात त्यांचे सुपुत्र म्हणून आणि मग त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण सेवा करतो प्रत्येक कार्य करतो. मग हे जे समर्पण आहे हे गुरुचरणी जेव्हा दास्य भावाने विनम्र भावाने होतं तेव्हाच भगवत चरणी आपण अशा पद्धतीचं समर्पण करू शकतो. अन्यथा आपल्यामध्ये येईल का दास्यभाव शिष्यतेभाव बिलकुल नाही. आणि ह्यासाठी आचार्यांचं चरित्र जीवनगाथा आपण अभ्यासायचे की ज्याद्वारे आपला शिष्यभाव जो आहे तो वृद्धिंगत व्हावा. आपल्यामध्ये शिष्यभाव जो आहे तो उतरावा एक प्रकारे. कारण आपल्यामध्ये काय असतं जो खोटा अहंकार असतो आपल्याला तो मी म्हणजे कुणीतरी म्हणजे आपल्याला नेहमी काय करत असतो शरीराशी बांधून ठेवत असतो. म्हणजे नेहमी खोटा अहंकार जो असतो तो आपल्याला मी म्हणजे शरीर आहे या भावनेशी बांधत असतो आणि त्या भ्रमात ठेवत असतो. पण आपण खरं तर कोण आहोत भगवान यांचे अंश आहोत आणि त्यांचाच एक भाग आहोत. म्हणजे एखाद्या मशीनचे जे वेगवेगळे पार्ट आहेत तर ते मशीन जे आहे तर त्याचा भाग असतात ते हो ना. म्हणजे त्यांचा स्वामी म्हणजे ते मशीन असतं. तसं भगवान यांचा आपण जीवात्मक अंश एक अंशात्मक भाग आहोत पण आपण स्वामी नाही आहोत हे आपण समजून घेतलं पाहिजे. मग अशा पद्धतीची जेव्हा दास्य भावना किंवा सेवक भाव म्हणजे त्या मशीनचे जे इतर पार्ट आहेत त्यांच्या माध्यमातून त्या मशीनचं कार्य होत असतं. तर त्या मशीनचे सगळे जे पार्ट आहेत तर ते काय करतात त्या मशीनचे सगळे अवयव भाग जे आहेत तर ते सेवा करतात त्या मशीनसाठी त्याचं जे कार्य आहे ते पार पडण्यासाठी. अशाच पद्धतीनं भगवत सेवक म्हणून जेव्हा आपण जीवात्मा म्हणून भगवान यांच्या चरणी स्वतःला प्रस्तुत करतो आणि कसं आपलं स्वामी आहेत ते मग स्वामींच्या चरणी आपण कसं असलं पाहिजे एक सेवक भाव म्हणजे तो दास्य भावाने जेव्हा आपण भगवान यांची सेवा करतो तर त्याच वेळेला काय होतं त्यांची कृपा होते. मग ही दास्य भावाची सेवा म्हणजे काय स्वतःला विनम्रपणे भगवान यांच्या समोर गुरूंसमोर आपण सादर करतो आणि त्याद्वारे त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण प्रत्येक कार्य करायचा प्रयत्न करतो. मग असे प्रयत्न या आचार्यांनी केले आणि त्यामुळे ते उत्तम शिष्य तर होतेच पण उत्तम आचार्य पण घडले. मग यांची जेव्हा चरित्र आपण अभ्यासू तेव्हा आपल्यामध्ये शिष्यभाव दास्यते भाव येईल की ज्याद्वारे आपण मग भगवत चरणी समर्पित होण्यासाठी जे आहे ते पात्र होऊ शकू. कारण गुरु काय आहेत माध्यम आहेत आचार्य काय माध्यम आहेत आपल्याला भगवत चरणी घेऊन जातात. म्हणजे गुरूंचं माध्यम असल्याविना आपण थेट कृष्णचरणी नाही जाऊ शकत. म्हणजे भगवान काय म्हणतात भागवतामध्ये एक श्लोक येतो की माझे भक्त कोण आहेत तर जे माझ्या भक्ताचे भक्त आहेत ते माझे खरे भक्त आहेत. जर कोणी असं म्हणेल की मी कृष्ण भक्त आहे मी कृष्ण भक्त आहे तर भगवान त्यांना भक्त म्हणून स्वीकारणार पण माझ्या दासाचे ते दास म्हणजे दासानुदास म्हणजेच काय गुरु शिष्य परंपरेतून जे माझे भक्त बनायचा प्रयत्न करतात म्हणजे माझ्या भक्ताची जी उपासना करतात म्हणजे आपले आचार्य आहेत त्यांना सर्वस्व मानून त्यांना परमेश्वरा समान म्हणजे समान मानून किंवा परमेश्वरांपासून भिन्न नाही आहेत आचार्य हे
त्यांची प्रकाश रूप आहेत चैतन्य चरितामृतामध्ये, आदिलीलेमध्ये याचा उल्लेख येतो पहिल्या अध्यायामध्ये. तर अशा पद्धतीनं मानून त्यांची जी सेवा करतात ते माझे खरे भक्त आहेत, मी त्यांच्यावर कृपा करतो असं भगवान सांगतात. मग अशा पद्धतीने आपल्यामध्ये दास्य भाव, शिष्यत्व भाव, या आचार्यांची आपण जेव्हा सेवा करू, त्यांची चरित्र समजून घेऊ, म्हणजे काय की ज्या वेळेला या आचार्यांची आपण चरित्र किंवा जीवन गाथा, त्यांच्या जीवनातले संघर्ष आपण समजून घेतो, म्हणजे भक्तीमध्ये टिकून राहण्यासाठी, कृष्णांची कृपा प्राप्त करण्यासाठीचा संघर्ष, भौतिक स्तरावरचा नाही. आज मला एवढी प्रॉपर्टी मिळावी, आज माझ्याकडे ही कार आहे तर अजून मोठी कार आहे, असा संघर्ष नव्हे हा. तर कृष्णांची कृपा संपादन करण्यासाठी आणि सर्व जीवांच्या उद्धाराकरती करिता, म्हणजे भगवान यांची जी काही इच्छा असते तेच कार्य हे आचार्य करत असतात. म्हणजेच काय, तर भगवान यांची जी भक्तिमय प्रेममय सेवा आहे त्यामध्ये टिकून राहण्यासाठी आणि सर्व आपल्यासारखे जे जीव आहेत त्यांचा उद्धारासाठी, कल्याणासाठी हे जे आचार्य असतात ते कार्य करत असतात. भगवान यांची इच्छा जी असते तीच आचार्यांची इच्छा असते आणि त्यानुसार ते कार्य करत असतात. तर अशा वेळेला त्यांनी जे काही अनुभवलं किंवा त्यांचे जे काही जीवनगाथा आहेत त्या जेव्हा आपण अभ्यासतो, तर त्यावेळेला त्या आचार्यांच्या म्हणजे चरणांशी आपण जर प्रत्यक्ष ते आचार्य असतील, श्रील प्रभुपाद असतील किंवा आपले या परंपरेतले सगळे आचार्य समजा आपल्यासमोर उपस्थित असते आणि त्यांच्या चरणांशी जर आपण एखादं पुष्प अर्पण केलं असतं, त्यांच्या अशा पवित्र चरण कमलांशी प्रत्यक्ष पुष्प अर्पण जे करतो, तर त्या वेळेला ते जे त्यांचे आपल्यावरती म्हणजे आशीर्वाद असतात आपल्यासाठी किंवा ती जी त्यांची आपल्यावर कृपा होत असते, तर तितकंच तितकाच आध्यात्मिक लाभ आपल्याला या आचार्यांची जीवनचरित्र आहेत ते अभ्यासून मिळतो. म्हणजेच काय की आचार्य च्या जीवनगाथा अभ्यासल्यामुळं त्यांच्या चरणी आपण पुष्प अर्पण करून प्रत्यक्ष म्हणजे प्रत्यक्ष पुष्प अर्पण करून जेव्हा कधी आपण गोलोकात जायला मिळेल किंवा जेव्हा ते होते त्यावेळेला त्यांच्या चरणी त्यांच्या दिव्य भक्तांनी प्रत्यक्ष पुष्प अर्पण करून जो काही त्यांचा कृपाशीर्वाद घेतला, अगदी तोच तोच आध्यात्मिक लाभ आपल्याला त्यांच्या जीवनचरित्राच्या गाथा श्रवण करून मिळतो आणि ह्यासाठी आपण ती करावीत श्रवण. आणि म्हणून पहा, आपण त्यांचे तिरोभाव किंवा आविर्भाव दिवस असतात आचार्यांचे, त्या दिवशी आपण उपवास तर करतो, म्हणजे जास्तीत जास्त आपण आध्यात्मिक स्तरावर राहण्यासाठी उपवास करत असतो, म्हणजे त्यांचा आध्यात्मिक संघ मिळण्यासाठी. त्याच दिवशी काय करतो, त्यांचे जे जीवन गाथा आहेत किंवा त्यांच्या ज्या लीला आहेत त्यांचं स्मरण करत असतो, श्रवण करत असतो, पहा हो की नाही, त्यांच्या कथा ऐकतो. मी काय ऐकतो, तर त्यांच्या चरणी प्रत्यक्ष फुल अर्पण करण्याचा, पुष्प अर्पण करण्याचा लाभ आणि त्यांची कृपा मिळवण्याचा लाभ आपल्याला ती कथा श्रवण केल्यामुळे मिळत असतो, गाथा ऐकल्यामुळे मिळत असतो. आणि मग गाथा सांगणाऱ्याला तर त्याचा लाभ म्हणजे असतोच, म्हणजे मग अशा पद्धतीने त्यांच्या केवळ जीवनचरित्र अभ्यासल्याचा आपल्याला लाभ होत असतो. म्हणजे ते दिव्य स्तरावर आहेत ते, म्हणजे ते काही सामान्य आपल्यासारखे नित्यबद्ध नाही आहेत, तर ते नित्यमुक्त असे जीव आहेत आणि ते केवळ आणि केवळ भगवान यांच्या आज्ञेनुसार त्यांनी दिलेलं कार्य आणि सेवा जे आहे ते करण्यासाठी या भूतलावरती प्रकट होत असतात. आणि म्हणून त्यांचं जे जीवनचरित्र आहे ते आपण अभ्यासणं म्हणजे त्यांची कृपा मिळवणं आहे आणि ती कृपा मिळवण्यात मग आपण कुठे कमी नाही पडायचंय. तर आपण जास्तीत जास्त कृपा कशी मिळवायची यासाठी आपण त्यांचं जे चरित्र आहे ते खूप सखोल, प्रत्येक आचार्यांचं चरित्र आपण या आचार्य परंपरा या मॉडेलमध्ये अभ्यासणार आहोत. तर आता आपण त्याला सुरुवात करूया. हा माताजी, आपण आचार्य परंपरामध्ये जाऊन आपण पहिल्या स्लाइडवर येऊया. त्याची स्क्रीन दिसतीये ना? पुढची एक स्लाइड दाखवा, म्हणजे मला जरा अंदाज येईल. तोच पीपीटी ओपन झाला ना, त्याच्या पुढे हीच पहिलीच आहे माताजी. ह्याच्या पुढची म्हणते, म्हणजे कुठली एक पहिली स्लाइड. हरे कृष्ण.
कृष्ण. तर सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या तिसऱ्या मॉड्यूल मध्ये इस्कॉन बेंगलोरच्या वतीने मी स्वागत करते. आता आपण आचार्य परंपरा हे जे आपलं तिसरं मॉड्यूल आहे भक्ती सदाचार क्लासचं हे अभ्यासणार आहोत. तर आपण या आचार्य ज्या आहेत परंपरेतले जे आचार्य आहेत तर त्यांच्या चरित्रांचा सखोल अभ्यास करताना सर्वात प्रथम आपले जे 32वे आचार्य आहेत गुरु शिष्य परंपरेतले तर ते जे आहेत AC भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद तर त्यांचं चरित्र अभ्यासणार आहोत. तर श्रील प्रभुपाद की ज्यांना म्हणजे आपण हे थोडक्यात म्हणतो त्यांना श्रील प्रभुपाद असं. तर त्यांचं नाव कसं आहे कृष्ण कृपा मूर्ती AC भक्तिवेदांत स्वामी असं त्यांना म्हटलं जातं. आणि भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद असं त्यांचं नाव आहे. तर प्रभुपाद या नावाने ते विख्यात झाले आणि म्हणून त्यांना श्रील प्रभुपाद असं म्हटलं जातं. आणि ते जेव्हा 1965 नंतर अमेरिकेला पोहोचले त्यानंतर त्यांनाही म्हणजे जी आहे तर ती पदवी मिळाली. प्रभुपाद हे जे नाव आहे ते त्यांना अमेरिकेत जाऊन मिळालं. त्याआधी AC भक्तिवेदांत स्वामी असं त्यांना म्हटलं जायचं. पण अमेरिकेतले जे त्यांचे भक्त होते ते त्यांना स्वामीजी म्हणायचे. पण त्याच्यावर चर्चा झाली पुढे त्यांच्या चरित्रामध्ये हा प्रसंग आपण अभ्यासणारच आहोत आणि मग त्यांना स्वामीजी ऐवजी त्यांनी प्रभुपाद म्हणायला सुरुवात केली सगळ्या भक्तांनी आणि अशा पद्धतीने मग त्यांचं नाव कसं झालं कृष्ण कृपा मूर्ती AC भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद असं त्यांना म्हटलं जातं किंवा AC भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद असं त्यांना म्हटलं जातं. त्यांचं नाव कसं आहे कृष्ण कृपा श्रीमूर्ती असं म्हटलं जातं किंवा कृष्ण कृपा मूर्ती म्हणजे काय की ज्यांची म्हणजे ज्यांच्यावर कृष्णांची कृपा आहे अशी चालती बोलती मूर्ती प्रत्यक्ष म्हणजे कोण आहेत श्रील प्रभुपाद आहेत. मग AC भक्ती वेदांत स्वामी म्हणजे काय अभय चरण अरविंद असं त्यांचं दीक्षित नाव आहे आणि भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद असं त्यांना म्हटलं जातं. मग त्यांना असं का म्हटलं जातं AC भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद तर ते आधी आपण समजून घेऊया. तर त्यांना ही जी भक्ती वेदांत ही जी पदवी आहे म्हणजे त्यांच्या जीवनचरित्रामध्ये आपण हे सगळं अभ्यासणार आहोत. पण त्यांना ही जी पदवी आहे तर ती गौडीय मठातून त्यांना ही जी पदवी आहे तर ती मिळाली होती. म्हणजे काय की भक्ती वेदांत ही उपाधी जी आहे तर ती त्यांना 1947 साली गौडीय वैष्णव समाजाने प्रदान केली होती आणि त्यामुळे त्यांना काय म्हटलं जातं AC भक्तिवेदांत स्वामी असं म्हटलं जातं. भक्तिवेदांत म्हणजे काय त्यांचा जो वेदांत विषयीचा अभ्यास होता आणि ते सगळं जे ज्ञान त्यांनी जे म्हणजे मिळवलं होतं भगवान यांच्या विषयीचं तर ह्या सगळ्याचा गौरव म्हणून भगवान जे आहेत ह्यांच्या विषयीचं जे त्यांनी वेदामधलं ज्ञान जे आहे तर ते जे आचरणाच्या स्तरावर पण उतरवलं होतं आणि त्यांची भक्तीची महत्ता पाहून गौडीय वैष्णव समाज जे आहे तर त्यांनी 1947 साली त्यांना भक्तिवेदांत स्वामी ही उपाधी दिली. म्हणजे भक्तिवेदांत स्वामी किंवा भक्तिवेदांत असं म्हटलं जातं. म्हणजे भक्तिवेदांत असतात त्यांना अर्थातच स्वामी असं म्हटलं जातं आणि त्यानुसार त्यांचं जे कार्य आहे ते आपल्याला पुढे पाहायला मिळालं त्यांच्या जीवनगाथेमध्ये आपण ते पाहणार आहोत. आणि मग अभय चरण अरविंद म्हणजे त्यांचं नाव कसं होतं तर अभय डे असं नाव होतं. त्यांच्या वडिलांचं नाव गौर मोहन डे असं होतं. तर अभय डे असं त्यांचं नाव होतं. मग अभय चरण अरविंद असं त्यांना नाव दिलं. म्हणजे काय की भगवान जे आहेत तर त्यांचे जे परम पवित्र असे जे चरण आहेत आणि अरविंद म्हणजे काय तर पुन्हा चरण कमल असे पवित्र चरण कमल जे आहे तर अरविंद असा या शब्दाचा अर्थ होतो. कमळाचं दुसरं नाव काय आहे तर अरविंद. मग कमळासारखे जे आहेत तर ते चरण कुणाचे आहेत तर शिलप्रभू पादा जे आहेत तर यांचे जे भक्त म्हणजे यांचे जे स्वामी आहेत ते कोण तर भगवान. तर ह्या अर्थाने त्याचा इथं अरविंद म्हणजे या शब्दाचा अर्थ घेतला. म्हणजे गुरूंनी नाव कसं दिले त्यांना तर अभय चरण अरविंद म्हणजे काय की असा अभय की जो भगवान यांच्या चरणांशी सदैव आहे किंवा भगवान यांच्या चरण कमलांशी असणारा असा अभय म्हणजे आणि अभय कोण असतो अभय
म्हणजे अभय या नावाचा अर्थ काय होतो, तर अभय कधी होतो भक्त, तर जेव्हा भगवान माझ्या हृदयामध्ये म्हणजे परमात्मा स्वरूपात उपस्थित आहेत. तर ते मी जंगलात जाऊ, नाहीतर कुठे वाळवंटात जाऊ. प्रत्येक ठिकाणी भगवान परमात्मा स्वरूपात माझ्या सोबत आहेत. हां, आणि तेच माझे सर्वश्रेष्ठ परोपकारी मित्र आहेत. असा भाव म्हणजे मी पूर्णपणे भगवान यांच्यावर आश्रित आहे. असा भाव जेव्हा आपल्या हृदयामध्ये प्रकटतो, तेव्हा मनुष्य काय म्हणतो? निर्भय बनतो. म्हणजेच काय? की त्याला कसलंही भय नसतं. म्हणजेच तो कसा म्हणतो? अभय, म्हणजे ज्याला कसलं भय नाही. म्हणजे असा माझा भक्त, तो भगवान यांच्या चरण कमलाशी पूर्णपणे समर्पित आहे. आणि त्यामुळं तो अभय स्तरावर, अभय स्तरावरचा भक्त म्हणजे तो शुद्ध भक्त असतो. त्याला त्याचं सर्व काही भगवान यांच्यावर अवलंबून असतं. तो भगवान यांच्यावर आश्रित असतो. मग असा जो भक्त आहे त्याला अभय म्हटलं जातं. मग असा ह्याचा शास्त्रार्थ पण होतो किंवा आध्यात्मिक स्तरावर अर्थ होतो. आणि मग असे जे श्रील प्रभुपाद आहेत, तर त्यांचं हे दीक्षित नाव आहे त्यांच्या गुरूंनी दिलेलं. काय आहे? तर अभय चरण अरविंद म्हणून त्यांना AC. आणि मग पुढे म्हणजे AC हा त्याचा शॉर्ट फॉर्म आहे. आणि मग भक्ती वेदांत ही त्यांची उपाधी आहे. मग भक्ती वेदांती असतात त्यांना स्वामी म्हटलं जातं. आणि म्हणून AC भक्ती वेदांत स्वामी असं म्हटलं जातं. मग जो प्रभूंच्या चरण कमलांशी असतो असा कोण? म्हणजे अभय चरण अरविंद. मग चरण अरविंद ह्याचाच अर्थ काय होतो? चरण कमलांशी जो भक्त आहे, भगवान यांच्या सदैव चरण कमलांशी आश्रित जो भक्त आहे. मग प्रभू म्हणजे काय? तर भगवान, पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांना म्हटलं जातं. मग त्यांच्या चरण कमलांशी सदैव असणारा किंवा त्यांच्या चरण कमलांपर्यंत जीवात्म्यांना नेण्याची क्षमता बाळगणारा असा जो कोणी आहे, मग तो कोण? तर प्रभूंच्या चरणांशी लीन असणारा असा जो आहे, मग त्यांना म्हणून काय म्हटलं जातं? प्रभुपाद असं म्हटलं जातं. म्हणजे आणि असा जो भगवत चरणांशी नेण्याची क्षमता असणारा किंवा मग असा जो असेल तो नेहमी भगवानांच्या चरण कमलांशीच असतो. भगवानांच्या चरण कमलांची रज बनून राहिला अशा भगवानांच्या शुद्ध भक्तांना आवडतं. आणि म्हणून त्यांना काय म्हटले? प्रभुपाद ही पदवी दिली त्यांच्या भक्तांनी. आणि म्हणून त्यांचं नाव कसं आहे? AC भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद किंवा श्रील प्रभुपाद आपण थोडक्यात म्हणताना. आणि असे जे श्रील प्रभुपाद आहेत, तर ते आपल्या इस्कॉनचे म्हणजे आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ याचे काय आहेत? प्रमुख संस्थापक आचार्य आहेत. आचार्य काय करतात? तर त्यांची पण भूमिका आपण समजून घ्यायला पाहिजे. तर आचार्य आहेत ते म्हणजे काय? संस्थापकाचार्य या भूमिकेत ते आहेत. आणि त्याचबरोबर आपले इस्कॉनचे प्रमुख शिक्षा गुरु म्हणून आपल्यासाठी प्रस्तुत केलं जातं त्यांना. तर याचं कारण काय आहे? आचार्य काय करतात? तर नवीन जे सिद्धांत आहेत शास्त्रांचे ते आपल्या समोर मांडतात. आणि त्याचबरोबर ते काय करतात? संघटनेचा पाया जो आहे ना, तो मजबूत करतात. आणि त्याचबरोबर म्हणजे संघटना स्थापित करतात, त्या संघटनेचा पाया मजबूत करतात आणि ती संघटना पुन्हा वृद्धिंगत व्हावी त्याचं प्रयोजन करून ठेवतात. आणि म्हणून त्यांना काय म्हटलं जातं? संस्थापकाचार्य, फाउंडर आचार्य ऑफ इंटरनॅशनल सोसायटी ऑफ कृष्णा कॉन्शियसनेस असं इथं वाक्य दिसतं पहा. म्हणजे काय? की आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाचे संस्थापकाचार्य आहेत. मग संस्थापकाचार्यांच्या भूमिकेत त्यांचं आपल्याशी नातं काय आहे? तर त्यांनी काय केलंय? तर आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ ही संस्था जी आहे, तर ती स्थापन केली. ती स्थापनच करून ते थांबले नाहीत. तर त्या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी वेगवेगळे नवीन सिद्धांत, आचार्य काय करतात? सिद्धांत आपल्याला मांडतात. मग चैतन्य महाप्रभूंनी जी शिकवण दिली तेच सिद्धांत आपल्यासमोर त्यांनी प्रस्तुत केले. कशा स्वरूपात? वेगवेगळ्या पुस्तकांचं लेखन करून, बरोबर? आपल्या शिष्यांना मार्गदर्शन करून. मग हे सिद्धांत प्रस्थापित करणारे आचार्य असतात. मग त्याचबरोबर ते काय करतात? संघटन निर्माण करतात. मग ते मजबूत पण करतात. म्हणजे त्याचा पाया रचला त्यांनी. त्याचबरोबर त्यांनी काय केलं? पहिल्यांदा निर्मिती केली संघटनाची. आचार्य काय करतात? सिद्धांत प्रस्तुत करतात. ते सिद्धांतातली सत्यता आपल्यासमोर पटवून देतात आणि ती मांडतात आणि त्याचा प्रचार विश्वामध्ये पूर्ण करतात आणि अनुयायी अनेक बनवतात आणि त्या अनेक अनुयायांना म्हणजे अनेक अनुयायांना शिष्य म्हणून स्वीकारतात. हे त्यांचं कार्य तर असतंच आचार्य म्हणून. त्यांच्यामध्ये ती क्षमता असते. त्याचबरोबर काय करतात ते? तर संस्था जी आहे, एखादी संस्था किंवा एखादं संघटन बनवतात. म्हणजे संघटन बनवलं. ते संघटन बनवून ते काय करतात?
त्या संघटनाच्या माध्यमातून एखादी संस्था उदयाला येते, तर तसं त्याचा पाया रचतात. मग फक्त पाया नाही रचत, तर ते पाया रचून त्या संस्थेची उद्दिष्ट, त्या संस्थेचे नियम, त्यासाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या प्राधिकरणांची निर्मिती करतात. म्हणजे जीबीसी कमिटी आहे, वेगवेगळ्या कमिटीज आहेत आपल्या. तर हे सगळं जे गव्हर्निंग बॉडी कमिटीच्या म्हणजे अधिपत्याखाली वेगवेगळ्या कमिटी येतात. तर हे सगळं त्यांनी निर्माण केलं. आधी विश्वस्त निर्माण केले, मग गव्हर्निंग बॉडी कमिटी निर्माण केली, मग त्याच्या प्राधिकरणाखाली अजून सगळे छोटे छोटे प्राधिकरण, म्हणजे आपली संन्यासी मिनिस्ट्री वेगळी आहे, आपली डीओटी मिनिस्ट्री वेगळी आहे, म्हणजे अशा वेगवेगळ्या मिनिस्ट्री आहेत. गृहस्थांसाठी वेगळं प्रयोजन आहे. मग हे सगळं जे आहे असे खूप विभाग आहेत आणि प्रभाग आहेत आपल्या इस्कॉन या संस्थेच्या अंडर. तर असे जे निर्माण केले म्हणजे काय, की संस्थेचा पाया रचला, मग त्याचं प्रशासन व्यवस्थित, म्हणजे व्यवस्थित त्याचं कार्य चालावं. आणि शास्त्रांच्या नियमांना अनुसरून असतं पुन्हा ते, म्हणजे त्यांच्या मनाने कार्य नसतं ते. जर शास्त्रांच्या नियमांना अनुसरून जे काही आचरण आणि जे काही विधिविधानांचं प्रयोजन व्हायला पाहिजे तशा पद्धतीनं त्यांनी इस्कॉन जे आहे, तर त्याचं फ्रेमवर्क आपण म्हणू, किंवा इस्कॉनची त्यांनी निर्मिती केली. या आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ म्हटलंय त्याला, या संघाची निर्मिती केली आणि त्याचबरोबर संघटन केलं. आणि त्या संघटनाच्या माध्यमातून त्यांनी काय केलं, त्याचा पाया तर रचलाच, पण त्याचबरोबर संस्था वृद्धिंगत होऊन ती चिरकाल टिकण्यासाठीची जी सूत्र आहेत, जे विधिविधान आहेत, त्याचं प्रयोजन आधीच करून ठेवलं त्यांनी. मग हे सगळं करणारे जे असतात, म्हणजे संस्थेचा पाया रचतात, ती मजबूत बनवतात आणि ती पुढे जाऊन चिरकाल टिकण्यासाठीचं प्रयोजन आधीच करून ठेवणारे असे जे असतात, त्यांना म्हणायचं संस्थापकाचार्य, फाउंडर आचार्य म्हणून त्यांना म्हटलं जातं. म्हणजे त्यांच्यामध्ये ती क्षमता असते. तर त्यांच्या उपदेशातून, उपदेश कशा माध्यमातून, त्यांनी पुस्तकांच्या माध्यमातून सगळं काही आपल्यापर्यंत पोहोचवलं, प्रचार प्रसाराच्या माध्यमातून त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलं आणि चैतन्य महाप्रभूंची शिकवण जशी आहे तशी आपल्यापर्यंत पोहोचवली. म्हणजे त्यांनी आपल्या वेगळं काही मनाने काही सांगितलं नाही. म्हणजे असे अशा स्तरावर ज्यांचं कार्य असतं, तर ती संस्थापकाचार्यांचं म्हणजे भूमिका असते. म्हणजे आचार्य जे असतात किंवा एखाद्या गोष्टीची म्हणजे काय म्हणतात, निर्मिती करणारे असतात एखाद्या संघटनाचे, तर ते अशा पद्धतीचं कार्य करतात. म्हणजे एक भक्त आहे, तर एक भक्ताच्या माध्यमातून अनेक भक्त निर्माण करत असतात ते. म्हणजे काय, की एकीचं बळ म्हणतो आपण, की एक लाकडाचा ओंडका असेल, तर त्याच्यावर आपण कुऱ्हाडीचा घाव घातला तर लगेच तुटतो. पण जेव्हा मोळी असते लाकडाची, त्याच्यावर जर कुऱ्हाडीचा घाव घातला आपण, तर ती तुटत नाही. एकीचं बळ असतं. मग अशा माध्यमातून भक्तांचं संघटन, म्हणजे एकविचारी, समवाचारी भक्तांचं संघटन कशासाठी केलं त्याने? तर भगवान यांचे जे उपदेश आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवून जी जीवन मूल्य आहेत, गृहस्थाश्रमातली किंवा ब्रह्मचर्य वेगवेगळे आश्रम आहेत, त्यानुसार भगवान यांचे जे विचार आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचवून त्यांच्यामध्ये सहकार्याची, प्रेमाची, म्हणजे प्रत्येक जीवात्म्याचं कर्तव्य काय, तर दुसऱ्या जीवात्म्याविषयी करुणा आणि प्रेम त्याच्या हृदयामध्ये निर्माण झालं पाहिजे. मग सहकार्य, प्रेम, म्हणजे हे त्यांच्यामध्ये निर्माण होणं, म्हणजे सहकार्याच्या भावनेनं ते एकत्र येणं, संघटित होणं आणि त्याचबरोबर प्रत्येकाच्या हृदयामध्ये भगवत प्रेम कधी निर्माण होईल, जेव्हा दुसऱ्या जीवात्म्याविषयी आपल्याला करुणा, दया, प्रेम वाटतं, तेव्हा आपण भगवान यांच्यावर पण प्रेम करायला शिकू. आता आपल्याकडे प्रेम नाही आहे आपल्या हृदयामध्ये. आपली हृदय कशी कठोर आहेत पहा. म्हणजे पाषाणासारखी कठोर आहेत. मग तो पाषाण आहे त्याच्यावर रोज आपण थोडं थोडं, थेंबा थेंबानं पाणी ओतलं, तर काय होतं, पाषाणाला सुद्धा छिद्र येतं. मग तसं थोडं थोडं आपण नाम घेतोय रोज आणि त्यामुळे काय होतंय, आपलं हृदय कोमल बनतंय पहा. आणि हे केवळ कृष्ण आणि आचार्यांच्या कृपेमुळेच होतं. मग त्यांनी जेव्हा आपल्याला स्वीकारलेलं असतं तेव्हाच हे घडू शकतं. त्यांच्या आध्यात्मिक सामर्थ्यामुळे आपल्यावर ही कृपा होत असते आणि म्हणून आपली दीक्षा होऊन आपण गुरुचरणी समर्पित होत असतो. मग हा त्यातला महत्वाचा भाग. मग अशा पद्धतीने कार्य करण्यासाठी आचार्य हे येत असतात आणि ते काय करत असतात, तर त्यांच्या सर्व धर्मांचं सार काय सांगितलंय, तर सर्व जीव किंवा प्राणीमात्रांविषयी दया, दुसरं म्हणजे वैष्णव सेवा आणि तिसरं म्हणजे काय, नामामध्ये रुची. तर ह्या तीन गोष्टी ज्या आहेत, तर या तीन गोष्टींचा प्रचार प्रसार जे आहे, तर ते आचार्य करत असतात. म्हणजे आपल्या धर्माचं सार जे आहे, सनातन धर्म आपण म्हणतो, जीवात्म्याचा जो आहे त्याचं सार काय, प्रत्येक प्राणीमात्राविषयी आपल्याला दया, करुणा, प्रेम असलं पाहिजे. दुसरं म्हणजे काय,
तर वैष्णव सेवा आपण केली पाहिजे. त्यासाठी आपल्यामध्ये म्हणजे वैष्णव सेवा आपल्याकडून होण्यासाठी सेवाभाव आला पाहिजे. सेवाभावासाठी आपल्याला मध्ये समर्पण असलं पाहिजे. ते समर्पणासाठी आपण शिष्यभाव अंगीकारला पाहिजे. तेव्हा आपल्याला नामामध्ये रुची येईल. कारण भगवान हे कोण आहेत हे आपल्याला कळेल तेव्हाच नामामध्ये रुची येईल. मग ते कळण्यासाठी आपल्याला आचार्यांच्या चरणांशी गेलं पाहिजे. म्हणजे तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, है ना. तर म्हणजे काय, गुरुंकडे जाऊन त्यांची विनीत भावाने सेवा केली पाहिजे आणि मग त्यांच्याजवळ जिज्ञासा करून ज्ञान जे आहे ते आपण संपादन केलं पाहिजे. मग अशा पद्धतीने जेव्हा आपण कार्य करतो त्यावेळेला आपण काय करतो, कृष्ण प्रेम मिळवतो. आणि मग कृष्ण प्रेम मिळवणं, कृष्ण प्रेम मिळवणं, तर त्या जीवात्म्याला कृष्ण चरणांशी घेऊन जाणार, हे या संघटनेचं उद्दिष्ट. अनेक उद्दिष्ट आहेत, तर त्यापैकी ही महत्वाची उद्दिष्ट. आणखी प्रचार प्रसार म्हणजे वेगवेगळ्या पत्रिका, वेगवेगळी मासिकं या माध्यमातून करणं, म्हणजे असे भरपूर उद्दिष्ट आहेत इस्कॉनची. पण त्यापैकी अति महत्वाची उद्दिष्ट म्हणजे काय, भगवद्गीता आणि भागवताच्या माध्यमातून हे जे आहेत भगवानांचे उपदेश हे सामान्य जनांपर्यंत पोहोचवणं आणि त्याद्वारे त्यांचं जीवन आनंदी बनवणं, मग त्यांना एकत्र आणणं, संघटित करणं, त्यांच्यामध्ये सहकार्याची भावना निर्माण करणं, त्यांच्यामध्ये प्रेम भावना आणि त्यांच्यामध्ये सेवाभाव निर्माण करणं, वैष्णव सेवा करायला हवी ना, आणि मग त्यांना भक्तीच्या स्तरावर उन्नत करून कृष्ण प्रेमापर्यंत घेऊन जाणं. म्हणून या तीन गोष्टी आपण लक्षात ठेवूया. काय तर सर्व प्राणीमात्राविषयी दया, त्यानंतर वैष्णव सेवा आणि नामरुची. तर ह्या सगळ्या उद्दिष्टांसाठी जे शिल प्रभुपाद आहेत, तर त्यांचं हे संघटनात्मक कार्य जे आहे तर ते घडलं. आणि मग हे जे कार्य आहे हे घडण्यासाठी जे आहे तर त्यांना प्रेरणा कुठून मिळाली, तर त्यांचे जे गुरु आहेत भक्ती सिद्धांत सरस्वती यांनी त्यांना काय सांगितलं होतं. त्यांची जेव्हा पहिली जी भेट आहे, म्हणजे शिल प्रभुपाद यांचा जन्म 1896 साली कलकत्त्यामध्ये झाला. त्यांची जी पहिली भेट आहे 1922 साली त्यांच्या गुरूंशी झाली. उलटा टंगा म्हणून ठिकाण आहे कलकत्त्यामधलं, तर तिथे झाली त्या इमारतीमध्ये. आजही ती इमारत आहे. गौडिया वैष्णवांनी त्या इमारतीचं म्हणजे खूप छान असं म्हणजे काय म्हणू ते प्रिझर्वेशन केले, खूप छान पद्धतीने ती राखली आहे. आणि ती जी आहे ती जतन म्हणजे त्या वास्तूचं जतन पण खूप छान पद्धतीने त्यांनी केलंय. आणि तिथे आपल्याला पाहायला मिळतं प्रत्यक्ष, तिथं जिथं भेट घडली त्या वास्तूत सुद्धा आपल्याला जायला मिळतं. तर त्या त्या वास्तूच्या दुसऱ्या मजल्यावरती त्यांची भेट झाली. त्या भेटीत त्यांनी काय सांगितलं, की हा जो तरुण युवक होता त्याचं इंग्लिशवरचं प्रभुत्व पाहून, इंग्लिश भाषेवरचं प्रभुत्व पाहून भक्ती सिद्धांत सरस्वती हे भारावून गेले. आणि त्यांनी त्यांना काय सांगितलं, की तुम्ही हे कृष्ण भक्तीचं जे विज्ञान आहे किंवा वेदांमधलं ज्ञान आहे त्याचा प्रचार प्रसार पाश्चिमात्य देशामध्ये जाऊन करा, ही माझी इच्छा आहे, असं त्यांनी बोलून दाखवली ती पहिल्याच भेटीत. आणि आपल्या गुरूंचा जो उपदेश आहे तो त्यांनी इतका तंतोतंत पाळला की वयाच्या म्हणजे 60 नंतर, म्हणजे ज्या काळात जे लोक आता सरकारी नोकरी करतात किंवा खाजगी जरी नोकरी असली तरी 60 नंतर साधारण सगळे रिटायरमेंटला आलेले असतात. म्हणजे रिटायरमेंट घेतलेली असते काहींनी, स्वेच्छानिवृत्ती घेतात, काही जण काय करतात. मग अशा पद्धतीने म्हणजे त्यांचं जे आयुष्य असतं ते कसं जगतात, तर फार छान विश्रांती घेऊ, आरामात सगळं रुटीन असते आणि मग नातवंडांना सांभाळू आणि मग आता आपली वयाची 50शी सगळी कष्ट करण्यातच गेली. मग आता आपण विश्रांती घेऊ, आपण न केलेल्या गोष्टी करू, आपल्या ज्या करायच्या गोष्टी राहिल्या, आवडीच्या गोष्टी राहिल्या किंवा आपले छंद जे राहिले जोपासायचे ते आपण आता करू, असं सगळं ठरवतात. अशा वयात शिल प्रभुपादांचा ध्यास काय होता, की आपल्या गुरूंचं जे म्हणणं आहे ते सार्थ करणं. म्हणजे काय, की गुरूंनी सांगितलेलं म्हणजे जे उपदेश होता त्यांना, की तू काय कर, इंग्लिश भाषेच्या माध्यमातून पाश्चात्य देशामध्ये जाऊन चैतन्य महाप्रभूंची जी शिकवण आहे, जी काही टीचिंग्स आहेत त्यांचे चैतन्य महाप्रभूंचे, तर ते त्याचा प्रचार आणि प्रसार कशा पद्धतीनं, म्हणजे कृष्ण भक्तीचं विज्ञान हे जे आहे ते लोकांना सांगून हे वेदामधलं ज्ञान जे आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचव. मग हे जे आहे त्यांचं जे आज्ञा होती ती तंतोतंत शिल प्रभुपादांनी जे आहे त्याचं पालन केलं पहा. मग हा शिष्यत्व भाव जो आहे तो त्यांनी कशा पद्धतीने जोपासला, हे सगळं आपल्याला त्यांच्या चरित्रातल्या जे वेगवेगळ्या घटना आहेत त्यांनी उलगडत जाणार आहे. तर तो आपण अभ्यासणार आहोत. आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याची पुढच्या स्लाइडवर येऊ. हरे कृष्ण. मग त्याचे 5 वाजले. आपण ह्याच्या पुढचा भाग आहे तो पुढच्या क्लासमध्येच घेऊया, कारण आता त्यांचं चरित्र सुरू होईल आणि मध्येच नाही थांबवता येणार मग आपल्याला. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
शकवत माताजी. हां, आपण इथे थांबूया. रेकॉर्डिंग स्टॉप